हार्दिक स्वागत. आता आपण आजच्या आपल्या क्लासची सुरुवात जी आहे ती नेहमीप्रमाणे मंगलाचरण करूया, गुरुचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या क्लासचा आपण आरंभ करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सेकनरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्विताश्च. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी आजच्या या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक स्वागत करते. आपण श्रील प्रभुपाद यांचं अत्यंत विस्तृत असं चरित्र अभ्यासतो आहोत. आणखी त्याचा पहिला भाग आपला पूर्ण होण्याच्या आता मार्गावर आहे. तर आपण आतापर्यंत अभ्यासलं की कशा पद्धतीचा जीवन संघर्ष जो होता श्रील प्रभुपाद यांचा होता आणि त्यासाठी म्हणजे प्रत्येक वेळी भक्ती कार्यासाठी कशा पद्धतीनं त्यांना जो आहे तो संघर्ष करावा लागला. म्हणजे अगदी उपाशी राहून सुद्धा श्रील प्रभुपादांनी पुस्तकांचं लेखन केलं किंवा भागवताचे 3 खंड आहेत त्यांचं लेखन केलं की जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे पैसे यायचे तेव्हा त्यांनी फक्त दूध वगैरे असंच घेतलेलं असायचं. म्हणजे पुढे त्यांच्या चरित्रात हे उल्लेख आहेतच, तर येतील ते आपल्याला पुढे आपण जशी चर्चा आपली पुढे जाईल तशी. पण म्हणजे आपण हा भाग समजून घेऊ की म्हणजे स्वतःच्या जे आहे आपण म्हणू आरोग्याचा पण त्यांनी विचार नाही केला. पण पुस्तकं मात्र त्यांनी लिहिण्यासाठी जे जे पैसे आले त्यांना प्रथम प्राधान्य दिलं. आणि ही गुरुंची त्यांना आज्ञा होती की जेव्हा तुझ्याकडे काही पैसे येतील तेव्हा तू पुस्तकं लिही. आणि त्यानुसार त्यांनी भागवताचे जो पहिला स्कंद आहे त्याचे 3 खंड लिहून पूर्ण केले होते. जे दामोदर मंदिर आहे, राधा दामोदर मंदिर, तिथे बसून त्यांनी दिवस रात्र ते अखंड लिखाण सुरू केलं होतं. पहा म्हणजे इतक्या संघर्षमय म्हणजे प्रवासातून श्रील प्रभुपाद यांची जीवनगाथा जी आहे ती आपल्याला म्हणजे पाहायला मिळते.
आणि आपण श्रील प्रभुपादांची पुस्तकं आपण वाचायला हवीत ना सगळ्यांनी. पण आपण एखादं जरी पुस्तक घेतलं तरी आपल्यावर म्हणजे आपण म्हणू आत्ताच्या कलियुगाचा असा प्रभाव आहे आणि तमोगुणाचा की ते देखील आपण पूर्ण करू शकतो असं नाही, हो की नाही. तर म्हणून आपण नेहमी श्रील प्रभुपादांचा संघर्ष आठवूया आणि त्यांच्या आपण ग्रंथांचं अत्यंत सखोलपणे कसं वाचन करता येईल असा प्रयत्न सर्वांनी करूया. तर आता आपण हा जो पुढचा भाग आहे त्यांच्या चरित्राचा तो अभ्यासूया. तर आता त्यांना श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांना आता हे भागवताचं लिखाण पूर्ण करायचं होतं. मग त्यासाठी म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे लेखणी हेच आपण म्हणू की शस्त्र होतं युद्धामध्ये लढण्यासाठी. कुठलं युद्ध? मायेविरुद्धचा हा जो लढा आहे, हे जे युद्ध आहे. आणि दुसरं काय होतं म्हणजे त्यांचं लिखाण हे म्हणजे अर्धयुद्ध असायचं, कारण सर्व काही त्यांनाच करायचं लागायचं. टाईप रायटिंग म्हणजे जे आहे टाईपरायटर घेऊन टायपिंग करणं हा भाग, आणि मग संपादकाकडे घेऊन जायचं आणि प्रकाशनासाठी म्हणजे त्याच्या प्रयत्न करायचे. म्हणजे त्यांच्यासाठी ही फार मोठी लढाई असायची की हातात कोणतेही म्हणजे धन नाहीये किंवा कोणी म्हणजे धन देईल असा कोणता मार्ग नाहीये किंवा कुठलंही अर्थार्जनाचं साधन उपलब्ध नाहीये. कसलंही कोणाचं सहकार्य नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये दिवस रात्र लिखाण करायचं. म्हणजे लिखाणासाठी लागणारे कागद, शाई, पेन हे सगळ्या गोष्टी आल्या. तर ह्याचा देखील खर्च म्हणजे म्हणजे किती असू शकतो, म्हणजे हा भाग आपण समजून घेऊया. आपण परीक्षा देतो तर आपल्याला 2-4 पेन लागतात. मग असं असे ग्रंथांचं मोठ्या प्रमाणात विस्तृत प्रमाणात लेखन करायचंय, तर सगळ्या गोष्टी आल्या तिथे. आणि मग तेवढ्यावरतीच हा भाग थांबत नाही, तर प्रकाशनाचा भाग, आणि मग प्रकाशन झाल्यावरती पुन्हा पुढचा लढा. म्हणजे हे 2 मोठे लढे, पण आता ह्या 2 मोठ्या लढाया जिंकल्यावर पुढे काय असायचं, तर त्याचं वितरण. तर सगळीकडे स्वतः फिरायचे ते म्हणजे तळपत्या उन्हामध्ये दिल्लीमध्ये आणि ते वितरण करायचे पुस्तकांचं. मग अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते तिथले जे मोठमोठे म्हणजे व्यक्ती होते किंवा धनिक लोक होते, तर त्यांच्याकडे स्वतः एकटेच जायचे. आपले जे ग्रंथ आहेत तर त्याचं वितरण करण्यासाठी अशा महत्वाच्या लोकांकडे ते स्वतः जायचे. मग आता डॉक्टर राधाकृष्णन होते, तर त्यांनी म्हणजे स्वतः ग्रंथ आपला जो आहे म्हणजे तर तो लिहून दिला. म्हणजे स्वतः त्यांनी जे आपले भागवत आहेत तर त्याच्या प्रती नेऊन दिल्या. आणि मग त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली. मग ते वाचण्यासाठी ते पुस्तक तयार झाले. आणि त्याबद्दल त्यांनी आपलं लिखाण पण त्याच्यावरती जे आहे तर ते म्हणजे एक आपण म्हणतो ना की असे उच्च पदस्थ व्यक्ती असतात तर ते आपला एक अभिप्राय देतात. तर अशा पद्धतीचा अभिप्राय देण्याची सुद्धा त्यांनी तयारी दाखवली. म्हणजे काय की श्रील प्रभुपाद जे होते तर त्या अशा महत्वाच्या सगळ्या व्यक्तींना स्वतः एकटे भेटायला जात आणि आपलं जे लिखाण आहे तर त्यांच्या पुढं प्रस्तुत करायचे. मग आता जे शिक्षण मंत्रालय होतं ना, तर तिथे सुद्धा त्यांनी काय केल्या, आपल्या लिखाणाच्या 50 कॉपी ज्या आहेत तर त्या म्हणजे तिथली ते जे विद्यापीठ आहेत म्हणजे शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत जी विद्यापीठे येतात किंवा त्या विद्यापीठांमध्ये जी ग्रंथालय येतात संपूर्ण भारतामध्ये, तर तिथं आपल्या लिखाणाच्या प्रती जाव्यात असे त्यांनी प्रयत्न केले. आणि त्यासाठी त्यांना जे शैक्षणिक खातं आहे म्हणजे शैक्षणिक मंत्रालय आहे, शिक्षण खात्याचं जे मिनिस्ट्री असते मंत्रालय, तर त्यांनी त्या काळातले ₹600 म्हणजे खूप मोठी रक्कम होती. तर ती म्हणजे त्यांना सगळं पॅकिंग करून म्हणजे ते सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा सगळा जो खर्च आहे, पोस्टाचा खर्च असतो पॅकिंगचा, तर तो सगळा त्यांना देऊ केला. आणि अशा पद्धतीने जे भक्तिवेदांत स्वामी जे आहेत म्हणजे कोण श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांची सगळी पुस्तकं जी आहेत तर ती ग्रंथालयामध्ये आणि मुख्यत्वे सगळ्या पुस्तकामध्ये कुठलं तर भागवतमच्या प्रती. मग आता त्यांनी अमेरिकेमध्ये पण पत्रव्यवहार केला. मग अमेरिकेचं पण जे असं परदेश मंत्रालय होतं ना, तर त्यांनी काय केलं, त्यांच्या 18 कॉपी ज्या आहेत म्हणजे 18 ग्रंथ जे आहेत तर ते मागवले. मग आता अमेरिकेमध्ये पण त्यांनी काय केलं, काँग्रेसची लायब्ररी असते म्हणजे अमेरिकेमध्ये काँग्रेस पक्ष जो आहे तिथला म्हणजे तो तिथला
जो आहे राजकीय पक्ष आहे. तर त्या राजकीय पक्षाशी पूर्वीपासून तिथे लायब्ररी म्हणजे ग्रंथालय आहे अमेरिकेमध्ये. तर तिथे त्यांनी आपल्या काही प्रती ज्या आहेत तर त्या पाठवल्या. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी आपल्या ग्रंथाचं वितरण करायचं होतं. म्हणजे ज्या 18 प्रती आहेत ना, तर त्या त्यांनी तिकडे पाठवल्या. मग त्यानंतर आता जानेवारी 1964 मध्ये हा तर त्यांचा जाकीर हुसेन जे आहेत भारताचे म्हणजे जे उपप्रंत भारताचे जे उपपंतप्रधान तर त्या पदावर जे जाकीर हुसेन होते तर त्यांच्याशी त्यांचा जो आहे तो सामना झाला. तर जानेवारी 1964 मध्ये जे जाकीर हुसेन होते तर त्यांच्याशी त्यांचा जो आहे तर तो त्यांच्या भेटीचा योग आला आणि मग ते जे होते ते मुस्लिम धर्मीय होते आणि मग त्यामुळं म्हणजे त्यांची जेव्हा भेट झाली तर त्यावेळेला त्यांनी देखील त्यांना अत्यंत चांगला अभिप्राय दिला खरं म्हणजे आपल्या भागवतमच्या प्रतिबद्दल. म्हणजे अशा व्यक्तीकडून अत्यंत म्हणजे त्यांच्याबद्दल अत्यंत उत्तम असं मत त्या ग्रंथाबद्दल आणि श्रील प्रभुपादांच्या बद्दल त्यांनी व्यक्त केलं. आणि ही खूप महत्वाची गोष्ट होती पहा. म्हणजे त्यांनी सांगितलं की मी तुमचं श्रीमद भागवतम हे पुस्तक जे आहे ते वाचलंय आणि खूप खूप त्याचा लाभ सगळ्यांना होणार आहे आणि म्हणजे खरोखर ते सामान्य म्हणजे लोकांच्या जनकल्याणासाठी आवश्यक आहे आणि म्हणून त्यांनी त्यांचे आभार मानले की ती प्रत दिल्याबद्दल. आणि त्यांनी त्यांना म्हणजे विनंती केली श्रील प्रभुपादांना की म्हणजे तुम्ही त्याची एक प्रत जी आहे ती मला म्हणजे त्यांनी वाचनासाठी दिली होती ना त्यांना प्रत. तर तुम्ही एक प्रत जी आहे ती मला कायमची म्हणजे भेट म्हणून द्या. आणि अशा पद्धतीने खरं तर ते मुस्लिम होते आणि अशा म्हणजे धर्माचे जरी असतील प्रेसिडेंट तरी सुद्धा त्यांनी त्यांचं जे लिखाण आहे तर त्याचं खूप कौतुक केलं आणि त्यातलं जे काही तत्वज्ञान आहे तर ते त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी ते पुस्तक भेट म्हणून मागितलं. म्हणजे अशा पद्धतीने श्रील प्रभुपादांचं जे कार्य आहे तर त्याची सगळीकडे प्रशंसा झाली. म्हणजे काय की आपण ह्यातून काय समजून घ्यायचं की जे भगवान यांच्याविषयीचे जे विचार असतात किंवा भगवान यांच्याविषयीचं जे लिखाण असतं मग तिथे कोणी हिंदू कोणी मुस्लिम किंवा मी अमेरिकन किंवा मी भारतीय मी पोर्तुगाल असा तिथे भाग नसतो. तर सगळ्या ह्या ब्रह्मांडातील जे कुणी जीवात्मे आहेत तर त्या सगळ्यांसाठी हे आवश्यक ज्ञान आहे आणि त्यामुळं प्रत्येक जीवात्मा जो आहे तर ज्याला कुणाला या जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडायचंय त्या सगळ्यांसाठी भगवद्गीता आणि भागवतामधलं हे जे तत्वज्ञान आहे किंवा हे ज्ञान आपण म्हणू दिव्य प्रकारचं असं आहे. तर मग हे ज्ञान जे आहे ते सर्वांना मिळणं आवश्यक आहे आणि जेव्हा अशा पद्धतीने जीवात्म्याला हे ज्ञान मिळतं तेव्हा त्याला ते अत्यंत आवडतं. म्हणजे त्याची प्रशंसा ह्यासाठी जरी मुस्लिम असतील ते तरी जे आहेत जाकीर हुसेन यांनी केली आणि ह्याच्यावरून आपण आभार समजून घेऊया की म्हणजे या ब्रह्मांडातील सगळेजण ज्यांना कुणाला या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त व्हायचंय आणि भगवत धामाची प्राप्ती करत त्या सगळ्यांसाठी भगवद्गीता आणि भागवत आहेत. आणि हेच श्रील प्रभुपादांच्या लिखाणातून आपल्याला दिसून येतं. म्हणजे श्रील प्रभुपाद काय सांगतात की जेव्हा दंगल होते किंवा अनेक म्हणजे माणसांचा मृत्यू होतो बॉम्बस्फोट होतो मग त्यावेळेला महानगरपालिकेची एक गाडी येते आणि ती काय करते सगळे जे मृतदेह आहेत तर ते उचलून घेऊन जाते. मग त्यावेळेला असं नाही होत की हा हा मुस्लिम आहे हा हिंदू आहे असं कोण म्हणत नाही हो की नाही. म्हणजे हा मुस्लिम मृतदेह आहे हा हिंदू आहे. म्हणजे मृत्यूनंतर काय होतं सगळ्यांसाठी एकच गाडी येते आणि सगळ्यांच्या मृतदेहांची एकाच प्रकारे विल्हेवाट लावली जाते. मग ह्याच्यावरून आपण समजून घेतलं पाहिजे की जीवात्मा जो आहे तर त्या प्रत्येक जीवात्म्यासाठी भागवत आहे. मग
त्यामुळं आपण संकुचित दृष्टिकोन न ठेवता की मी हिंदू, मी मुस्लिम, मी ब्राह्मण, मी म्हणजे मराठा, अशा पद्धतीनं जातीभेद किंवा असं कुठलाही न ठेवता, किंवा लिंगभेद सुद्धा नाही, किंवा मी या प्रांतातला, मी अमुक प्रांतातला, अशा पद्धतीनं सुद्धा भेद न ठेवता आपण हे जे ज्ञान आहे ते आत्मसात केलं पाहिजे. आणि आपण त्या ज्ञानाच्या द्वारे आपण भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठीचा म्हणजे जो मार्ग आहे आपल्या सगळ्यांसाठी श्रील प्रभुपादांनी आपल्यासाठी खुला करून दिलाय, तर त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. हा भाग आपण ह्याच्यातून शिकलो. आता पुढे जाऊ आपण. हा त्याची ह्याच्या पुढची स्लाइड. हा मग आता पुढे 1954 साली, पुढे त्याच वर्षी एसी भक्तिवेदांत स्वामी म्हणजे श्रील प्रभुपाद जे आहेत, तर ते आपल्या भारताचे जे पंतप्रधान होते त्यावेळेचे, लाल बहादूर शास्त्री, तर त्यांना भेटले. म्हणजे साधारण 1 वर्षानंतर, म्हणजे ते वर्ष संपल्यानंतर 1954 नंतर म्हणजे बराच कालावधी गेला आणि अशा भेटी त्यांच्या सुरूच राहिल्या. पण ज्या वेळेला पार्लमेंटची बिल्डिंग बांधत होते, तर त्यावेळेला ते त्यांना न्यू दिल्लीमध्ये भेटले, जून 1964 साली. आणि तेव्हा त्यांनी त्यांना आपल्या भागवतम ग्रंथाच्या प्रती दिल्या. मग दुसऱ्या दिवशी भक्तिवेदांत स्वामी जे आहेत, तर त्यांनी पत्र लिहिलं जे आपले पंतप्रधान होते त्या काळचे, लालबहादूर शास्त्री यांना. मग थोड्याच दिवसांनी त्यांना त्यांच्या पत्राचं उत्तर मिळालं. लालबहादूर शास्त्री जे आहेत, तर त्यांनी उत्तर लिहिलं, म्हणजे आणि स्वतः जे पंतप्रधान होते त्यांनी सही करून ते उत्तर पाठवलं होतं. आणि त्यांनी त्या उत्तरात काय मजकूर लिहिला होता, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकूया, महत्वाचा मजकूर आहे. म्हणजे कशा पद्धतीनं त्यांच्या प्रभावी लेखनाचा जो आहे तो परिणाम सर्वांच्यावर होत असे, तर त्याबद्दलचा म्हणजे हा जो आहे, तर तो आपल्याकडे पत्राच्या माध्यमातला एक पुरावाच आहे पा. तर त्यांनी लिहिलं होतं की प्रिय स्वामीजी, खूप खूप आभार की तुम्ही माझ्यासाठी पत्र, म्हणजे मला पत्र लिहिलं. आणि मी खरोखरच तुमचा आभारी आहे की तुम्ही मला श्रीमद भागवतम ग्रंथ जो आहे, तर तो भेट म्हणून पाठवून दिलाय. आणि त्यांनी तो स्वीकारला होता. आणि त्यांनी काय लिहिलं की मला तुमचं हे इतकं महत्वपूर्ण मानवतेसाठीचं जे कार्य आहे ना, तर त्याचा खूप अभिमान वाटतो आणि खूप कौतुक वाटतो. आणि त्या कार्याची महत्ता आम्हाला समजली आहे. आणि म्हणून आपण काय करूया, म्हणजे त्यांनी एक चांगली कल्पना सुचवली. जे पंतप्रधान आहेत भारताचे, त्यांनी बरं का काय सांगितलं की आपण सरकारी ज्या ज्या संस्था आहेत, तर तिथे म्हणजे आपण त्यांची जी ग्रंथालय आहेत, तर तिथे ह्या सगळ्या भागवतम ग्रंथाच्या प्रती ठेवूया. आणि म्हणून काय केलं त्यांनी, तर सरकारी खात्यांना तशा आज्ञा दिल्या की जी जी ऑफिसेस किंवा जिथे ग्रंथालय आहेत, म्हणजे जिथे विद्यादानाचं कार्य होतं किंवा त्याशी संबंधित, आणि त्याचबरोबर जिथे जिथे ठेवू शकतो आपण सरकारी कार्यालयामध्ये, तर त्या सगळ्या ठिकाणी की जिथं ग्रंथालय उपलब्ध आहेत, तर त्या सगळ्या ठिकाणी श्रीमद भागवतमच्या श्रील प्रभुपादांच्या ज्या प्रती आहेत, तर त्या तिथे वाचनासाठी सर्वांसाठी खुल्या करून देण्यात आल्या. आणि त्या काळात त्या विकत घेण्यात आल्या. म्हणजे पहा केवढं मोठं कार्य त्या काळी पंतप्रधानांच्या माध्यमातून भगवत सेवेचं घडलं. म्हणजे काय की अशा प्रकारचं, म्हणजे भगवान यांचे जे पार्षद श्रील प्रभुपाद यांच्यासारख्या पार्षदांकडून जेव्हा लिखाण होतं, म्हणजे जे भगवान यांना सांगायचे ते जसं आहे तसं, त्यांचे विचार जे आहेत, उपदेश जे आहेत, ते जसे आहेत तसे त्यांनी मांडले होते. आणि त्यामुळं त्याला सगळीकडे प्रशंसा मिळत होती आणि सगळीकडून त्यांचा स्वीकार केला जात होता. मग आता जे आपलं मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आपण म्हणतो की म्हणजे जे आपलं परकीय दळणवळण खातं असतं, तर त्यांनी सुद्धा त्याला म्हणजे कुठलीही म्हणजे कुठली अडचण न सांगता, कुठली आडेवेडे न घेता त्यांनी त्याला परवानगी देऊन टाकली. आणि मग त्यांनी हे जे त्यांचं लिखाण आहे त्या ग्रंथाचं, तर त्याच्या ज्या म्हणजे प्रती आहेत, तर त्या अमेरिकेमध्ये पाठवण्यासाठी पण त्यांनी त्याला मान्यता देऊन टाकली. आणि त्याचबरोबर त्यांना आता परदेशात जायचं होतं, मग त्यासाठी पासपोर्ट मिळणं फार अवघड होतं, म्हणजे अमेरिकेला जायचं होतं श्रील प्रभुपादांना. मग कृष्णा पंडित नावाचे एक गृहस्थ होते, तर त्यांनी त्यांना मदत केली. आणि श्रील प्रभुपादांना 10 जून ला, म्हणजे 10 जून 1964 साली पासपोर्ट जो आहे, तर तो त्यांनी उपलब्ध करून दिला. म्हणजे काय की श्रील प्रभुपाद जे होते, तर ते
आता कशा पद्धतीने अमेरिकेला जाण्यासाठी संघर्ष करत होते, ही खूप छान अशी त्यांची संघर्ष गाथा आहे. म्हणजे छान या अर्थाने की आपल्याला प्रेरणा आपण घेण्यासाठी ही खूप छान पद्धतीची गाथा आहे, तर ती आपण समजून घेणार आहोत. तर कसा भाग घडला की श्रील प्रभुपादांना अमेरिकेला जायचं होतं, पण त्यांच्याकडे विमानाने जाण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. मग आता कसा भाग करायचा, काय कशा पद्धतीने जायचं. मग सुमती मोरारजी नावाच्या एक एक ज्या म्हणजे अत्यंत धनवान अशा ज्या म्हणजे महिला होत्या, आणि त्यांची एक स्टीमशिप म्हणून म्हणजे जी कंपनी होती त्यांची. हा तर ह्या ही जी कंपनी आहे म्हणजे जहाजाची कंपनी आहे त्यांची, तर ह्या कंपनीचं जे कार्यालय होतं तिथं वर्षभर रोज जायचे श्रील प्रभुपाद, आणि त्यांना विचारायचे की मला अमेरिकेला जायला परवानगी मिळेल का. मग त्या म्हणायच्या, स्वामीजी तुमचं वय फार आहे हो, तुमचं म्हणजे तुम्ही वृद्ध झाले आहात, कशी तुम्हाला परवानगी म्हणजे आम्ही देऊ, असं असं. मग त्या त्यांच्या ऑफिस बाहेर रोज श्रील प्रभुपाद जाऊन बसलेले असायचे. असं वर्षभर घडलं. मग शेवटी सुमती मोरारजी जे आहेत, तर त्यांनी त्यांना परवानगी दिली. आणि मग त्यांनी म्हणजे त्यांच्यासाठी जे त्यांचं जलदूत जहाज होतं, म्हणजे हे जे होतं तर ते मालवाहू जहाज होतं, तर यातून जाण्यासाठी त्यांना परवानगी दिली. आणि मग त्यासाठी त्यांनी त्यांच्यासाठी मोफत तिकिटाची सुद्धा योजना केली. मग त्यांचे जे कॅप्टन होते, कॅप्टन पंड्या, तर त्यांना म्हणजे त्यांनी जबाबदारी दिली की यांना व्यवस्थित सुखरूप तुम्ही घेऊन जा. त्या आणि त्यांच्या पत्नी ज्या होत्या, तर ते दोघेही जाणार होते. तर त्यांनी सुमती मोरारजी जे आहेत, तर त्यांनी सांगितलं की यांना सुखरूपपणे अमेरिकेला घेऊन जा. अशा पद्धतीने म्हणजे एक वर्षभराच्या संघर्षानंतर त्यांच्या पदरी जे आहे, तर ते जलदूत जहाजातून, ते पण मालवाहू जहाज, तर त्यातून जाण्यासाठीच फ्री तिकीट जे आहे, तर त्यांच्या पदरी पडलं. मग अशा पद्धतीचा संघर्ष करून श्रील प्रभुपाद जे आहेत ते अमेरिकेला पोहोचले. मग आता पुढे जाऊ आपण. हा, इथे आता आपला पहिला भाग संपतो. आता आपण दुसऱ्या भागाच्या स्लाइड वर जाऊया. मग त्याची पार्ट 2 ची स्लाइड ओपन करा. आपण सुरुवात करूया 1-2 मिनिटात. कृष्णा. आता आपण पुढचा भाग समजून घेऊया. तर 17 सप्टेंबरला श्रील प्रभुपाद जे आहेत, तर ते अमेरिकेला 1965 साली 17 सप्टेंबरला पोहोचले बोस्टनला. आणखी मग आता जहाजातून खाली उतरल्यावर उजवीकडे जायचंय का डावीकडे जायचंय हे देखील त्यांना माहिती नव्हतं. अशी अशी परिस्थिती होती. आणि मग तिथं पोहोचल्यानंतर मग ते बोस्टनचा जो कॉमनवेल्थ जो भाग आहे, कॉमनवेल्थ पियर असं नाव आहे त्या भागाचं, तर तिकडे त्यांना जायचं होतं. मग आता तिथे पोहोचल्यानंतर पुढे ते 19 सप्टेंबरला म्हणजे जे आहेत, तर ते न्यूयॉर्कच्या बंदरावर पोहोचले. म्हणजे जो आहे 35 दिवसांचा प्रवास त्यांनी केला. त्यामध्ये त्यांना 2 हार्ट अटॅक देखील आले. आणि मग त्यावेळेला त्यांनी खूप सुंदर अशी कविता पण लिहिली. म्हणजे भगवान यांच्या चरणी केलेल्या त्यांच्या प्रार्थना आहेत. तर ती खूप सुंदर अशी कविता आहे, रचना आहे श्रील प्रभुपादांची. बोरो कृपा कोयले कृष्ण, अशी खूप सुंदर कविता आहे. श्रील प्रभुपादांनी त्याची रचना केली. तर त्या कवितेमध्ये काय म्हणतात श्रील प्रभुपाद, की मला असं नाचव, म्हणजे ज्या पद्धतीने एखादं म्हणजे जी कठपुतली असते, तर तिला कशा पद्धतीनं कठपुतलींचा जो डान्स असतो, नृत्य केलं जातं ना त्यांचं, पपेट शो आपण म्हणतो इंग्लिश मिडियमच्या लोकांसाठी. तर अशा पद्धतीनं म्हणजे माझ्याकडून हे भगवान तुम्ही कार्य करून घ्या. म्हणजे माझं नाव आहे भक्ती वेदांत स्वामी, मला ही पदवी दिली आहे, पण त्यासाठी मी पात्र आहे की नाही माहिती नाही. तर तुम्हाला जे आवश्यक आहे तर ते कार्य तुम्हीच माझ्याकडून करून घ्या. अशा पद्धतीची सुंदर सुंदर प्रार्थना त्या रचनेमध्ये आहेत. श्रील प्रभुपादांनी त्या प्रवासामध्ये त्या रचना केल्या. आणि मग अशा पद्धतीनं 2 वेळा इतकं मोठं आजारपण म्हणजे हृदयविकाराचे झटके येऊन देखील अत्यंत म्हणजे आरोग्याची परिस्थिती त्यांची बिघडलेली असून देखील हा सगळा 40 दिवसांचा प्रवास पूर्ण करून श्रील प्रभुपाद जे आहेत ते आता न्यूयॉर्कला पोहोचले होते. मग आता तिथे ते जे होते, तर ते गोपालजी अग्रवाल आणि सॅली अग्रवाल यांच्याकडे जे आहे
तर ते दिवसा राहायचे. आणि मग तिथे ते काय काय करायचे तर ते आता इथे चित्रात पहा. तर तिथे ते आता सॅली अग्रवाल आणि जे गोपाल अग्रवाल हे कुटुंबीय होते, तर त्यांच्या घरी ते स्वतः स्वयंपाक करून खायचे. तर तिथे त्यांच्या किचन मध्ये त्यांनी काय केलं होतं, तर आपलं आपलं तीन डब्यांचा त्यांचा कुकर होता, ते चित्रात पहा. तर ह्या 3 डब्यांच्या कुकरमध्ये आपापलं ते अन्न शिजवून खायचे. हम्म आणि तिथल्या म्हणजे त्या घरातल्या सगळ्या सदस्यांना देखील ते आपण शिजवलेलं अन्न खाऊ घालायचे. म्हणजे तिथे त्याच वेळेला ते म्हणजे पोळी भाकरी जे काही त्यांना आवश्यक आहे तर ते स्वतःच करायचे, म्हणजे आपल्या भारतीय पद्धतीचं जेवण. आणि त्याचबरोबर त्या एका डब्यात भात लावायचे आणि एका डब्यामध्ये भाजी शिजवायची. अशा पद्धतीने त्यांचं कार्य चालायचं. आणि आपली भांडी पण ते घेऊन गेले होते जाताना. त्या भांड्यामध्येच ते अन्न शिजवून खायचे. मग श्रील प्रभुपाद हे सॅली अग्रवाल यांच्या जे स्वयंपाकघर आहे तर तिथं असं आपापलं अन्न शिजवून जे आहे तर ते खात असत. तर ह्याचं हे चित्र आहे. मग आता सप्टेंबर मध्ये त्यांनी काय केलं, तर एक म्हणजे त्यांचं विषयीच एक तिथलं जे एक मॅगझिन आहे, आपण म्हणतो डेली, डेली जे तिथं वितरित होत असतं, पत्रिका म्हणून आपण त्याला. तर तिथं म्हणजे ते जे पत्रिका आहे त्याचं नाव आहे बटलर ईगल. तर त्या पत्रिकेमध्ये एक शिल प्रभुपाद यांच्याविषयीचं त्यांचं असं सुंदरसं चित्र आणि त्यांच्याविषयीचं ना एक लेख प्रसिद्ध झाला, की अत्यंत उत्तम प्रकारचं इंग्लिशवर प्रभुत्व असलेले असे हिंदू म्हणजे जे आहेत, हिंदू एक भक्त जे आहेत, तर ते आपल्या म्हणजे पाश्चिमात्य देशांच्या भेटीला आले आहेत. आणि म्हणजे त्यांना असं म्हटलं की भक्तियोगी असं असं त्यांचं वर्णन केलं त्यांनी. आणि असे जे आहेत भक्तियोगी तर ते आपल्या भेटीला आलेले आहेत. म्हणजे ते एक प्रकारे भक्तियुगाचं राजदूतासारखंच ते काम करतायत. आणि ते पश्चिमात्य देशांमध्ये म्हणजे हिंदू हिंदू वंशाचे भक्त आलेले आहेत. आणि ते एक प्रकारे भक्तियुगाचं राजदूत म्हणून किंवा प्रचार प्रसारासाठी आलेले आहेत. आणि भक्तियुगाच्या राजदूतासारखं त्यांचं कार्य आहे. असं सुंदर त्यांच्याविषयीचा जो लेख आहे तो प्रसिद्ध झाला. माताजी तुम्ही म्यूट आहात. हा माताजी. तर अशा पद्धतीने भक्ती योगाच्या राजदूतासारखं कार्य करणारे असं सुंदर लेख त्यांच्याविषयी लिहिला गेला. आणि असं सुंदरस त्यांची फोटोग्राफ प्रसिद्ध झाला त्या बटलर ईगल या लेखामध्ये. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. 18 ऑक्टोबर जे आहे, तर त्यावेळी 18 ऑक्टोबरच्या दिवशी ते बटलर हे जे गाव होतं जिथे सॅली अग्रवाल आणि गोपाल अग्रवाल हे त्यांचा आधीपासून पत्रव्यवहार झाला होता ह्यांच्याशी. आणि ही जी ह्यांचे जे वडील होते तर ते त्यांच्या परिचयाचे असल्यामुळे ते त्यांच्या घरी जाऊन राहिले होते. हम्म. तर त्यांच्याकडून मग ते जे आहेत तर ते बटलर हा भाग आहे, म्हणजे एक प्रकारे ते बंदरापासून जवळच जे गाव आहे तर त्याचं नाव बटलर. मग तिथून मग बटलरचा इगल म्हणजे बटलर मध्ये अशा पद्धतीचा भरारी घेऊन आलेला जणू काही गरुडच आहे, अशा पद्धतीनं शिलाप्रपादांना उपमा दिली होती. त्या संपादकांनी अत्यंत सुंदर वर्णन केलं होतं पहा. आणि असे जे आहेत तर ते भक्तियोगाचे राजदूत इथे आलेले आहेत. जणू काही बटलर मध्ये आलेला एक प्रकारचा गरुडच आहे. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं जे आहे ते वर्णन केलं होतं. मग त्या बटलर शहरातून त्यांनी आता न्यूयॉर्क सिटी म्हणजे न्यूयॉर्क शहर आहे तर तिकडं जाण्याचा निर्णय घेतला. मग आता न्यूयॉर्क मध्ये ते राममूर्ती मिश्रा म्हणून जे होते तर हे मायावादी होते, त्यांच्या घरी ते राहत असत. मग आता त्यामुळं काय घडलं, तर ते राममूर्ती मिश्रा होते
तर त्यांनी कधी भक्तिवेदांत स्वामी यांना बोलण्यासाठी म्हणजे त्यांच्याकडे अनुयायी यायचे त्यांचे राममूर्ती मिश्रा यांच्याकडे, तर त्यांनी त्यांना कधीच बोलण्यासाठी परवानगी म्हणजे त्यांच्या समोर प्रवचन करण्यासाठी बोलण्यासाठी अशी परवानगी नाही दिली. आणि त्यामुळं काय झालं की शिलप्रभुपाद जे होते ते त्यांच्याकडे राहत होते, पण त्यांना प्रचाराशी प्रचारासंदर्भात त्यांना मुभा नव्हती मिळत. म्हणजे त्यांना राममूर्ती मिश्रांकडून कुठलाही म्हणजे सकारात्मक प्रतिसाद जो आहे प्रचारासाठी भक्तियोगाच्या मिळाला नाही, कारण ते मायावादी प्रचारक होते. आणि असे जे मायावादी असतात ते कधीच भक्तियोगी जे असतात तर त्यांना कधीही ते सहकार्य करू शकणार नाहीत. मग त्यामुळं मग पुढे काय झालं की 8 नोव्हेंबरला त्यांनी मग त्यांचे जे गुरुबंधू आहेत तर त्यांना पत्र लिहिलं. तीर्थ महाराज म्हणून आहेत तर त्यांना पत्र लिहिलं. मग त्यांचे जे बंधू जे आहेत तर त्यांनी म्हणजे त्यांच्याविषयी म्हणजे न्यूयॉर्कमध्ये त्यांचे जे प्रयत्न आहेत ना सगळे भक्तीच्या प्रचार प्रसाराचे, तर त्याविषयी म्हणजे जे आहे तर ती चर्चा केली. पण त्यांनी ह्या सगळ्या चर्चेअंती म्हणजे निर्णय काय दिला, कारण कसं होतं की त्यांना गौडीय मठांची परिस्थिती माहिती होती. म्हणजे गुरुबंधू म्हणजे कोण, गौडीय मठातले जे त्यांचे सगळे भक्ती सिद्धांत सरस्वती जे गुरु आहेत शिल प्रभुपादांचे, तर त्यांचे जे शिष्य आहेत अनुयायी आहेत हे सगळे गुरुबंधू श्रील प्रभुपादांचे. मग त्यांना गौडीय मठांची जी परिस्थिती माहिती होती, मग त्यांनी त्यांच्याशी काही वाद नाही केला. त्यांनी त्यांच्याशी बोलणं केलं पत्राच्या नंतर, पत्र व्यवहारातूनच ते बोलणं झालं. आणि मग त्यांनी त्यांना अत्यंत नम्रपणे सांगितलं की गौडीय मठाची आता परिस्थिती बिकट आहे आणि त्यामुळं आमच्याकडे आता म्हणजे धन नाही आहे की ज्यामुळं अशा पद्धतीचे प्रचार प्रसार किंवा असं कार्य करायला, म्हणजे श्रील प्रभुपादांनी जो प्रस्ताव दिला होता अमेरिकेमध्ये एकत्र प्रचार प्रसार करूया अशा पद्धतीचा, तर त्या प्रस्तावाबद्दल म्हणजे त्यांनी नकार दिला, कारण गौडीय मठाकडे धन नाही हे त्यांनी कारण सांगितलं. मग आता म्हणजे एक दिवस असा म्हणजे गेला नाही अमेरिकेमध्ये गेल्यावर की श्रील प्रभुपादांनी श्रीमद भागवता बद्दल कार्य केलं नाही किंवा भगवद्गीतेचं जे तत्वज्ञान आहे तर त्याच्यावर ते बोलले नाहीत. अशा अशा पद्धतीनं त्यांनी प्रचार प्रसाराचं कार्य जे आहे तर ते आपल्या पद्धतीनं सुरूच ठेवलं. म्हणजे त्यांचे सगळे प्रयत्न जे होते तर ते अशा पद्धतीने होते की मी कशा पद्धतीनं अमेरिकेमध्ये या सामान्य जनांपर्यंत तिथल्या की ज्यांना कृष्ण भक्तीचं विज्ञान माहिती नाही तर त्यांच्यापर्यंत हे शिल प्रभुपाद जे आहेत तर हे कृष्णांचे विचार आणि उपदेश कसे पोहोचवेन अशी त्यांची तळमळ होती. मग फेब्रुवारी 15ला काय झालं की भक्तिवेदांत स्वामी जे आहेत तर त्यांना डॉक्टर मिश्रांनी काय केलं की त्यांच्या घरातून त्यांनी दुसरा त्यांच्या म्हणजे अपार्टमेंटचा जो मजला होता तर तिथं रूम नंबर 307 मध्ये त्यांना स्थलांतरित केलं. आणि मग तो स्टुडिओ होता त्यांचा, म्हणजे ते असं घर नव्हतं. म्हणजे कसं की त्यांना शिलप्रपादांना ठेवून घ्यायचं नव्हतं आणि म्हणून त्यांनी काय केलं, एक खोली अशी, आता हा काय संन्यासीचा आहे आणि साधा साधा फाटका गरीब अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्याकडे म्हणजे अशा पद्धतीने ते पाहायचे. आणि त्यांना कसलीही त्यांनी म्हणजे तसं सहकार्याची तितकीशी म्हणजे अशी काही म्हणजे त्यांची सहकार्याची भावना नव्हती. मग त्यांनी काय केलं की म्हणजे एक भारतीय आहेत ह्या म्हणजे केवळ ह्या भावाने त्यांनी फक्त त्यांना काय केलं, एक स्टुडिओ होता त्यांचा जुना, तर तिथे रूम होती ती त्यांची दुसऱ्या मजल्यावर रूम नंबर 307, तर तिथे त्यांना त्याच सेम बिल्डिंग म्हणजे काय की त्याच अपार्टमेंट मधल्या त्याच म्हणजे एका खोलीमध्ये दुसऱ्या मजल्यावरच्या त्यांना स्थलांतरित केलं. मग आता त्यामुळं त्यांना आनंद झाला की अरे बरं झालं आता मला मोकळी जागा मिळाली, मी तर अनुयायांना बोलवेन आणि त्या सगळ्यांना मार्गदर्शन करेन, त्यांना मी प्रवचन देऊ शकेन. आणि त्यामुळे त्यांना ती गोष्ट आवडली. खरं तर तिथं सुविधाच काही नव्हती आणि ती एक साधीशी खोलीच होती. पण तरी देखील त्यांना म्हणजे अशा पद्धतीचा त्यांच्याबद्दल निर्णय घेतला त्या मिश्रांनी, तर त्यांना ते आवडलं. ते डॉक्टर राममूर्ती मिश्रा आहेत तर त्यांनी त्यांना असं स्थलांतरित केल्यावर देखील ते समाधानी होते. पण काय झालं की त्या खोली मध्ये म्हणजे त्या खोलीविषयी कसं होतं की तिला सुरक्षेचा भाग थोडासा कमी असावा, तर त्यांचा जो टाईपरायटर होता आणि टेप रेकॉर्डर होता तर तो चोरीला गेला एक दिवस, असं झालं. मग आता
काय करायचं, म्हणजे सगळ्या अडचणीच उभ्या राहायच्या त्यांच्या समोर. म्हणजे राहण्याचं कुठं ठाव ठिकाणा नाही. एखादी स्टुडिओ सारखी खोली, म्हणजे ती खूप अंधारी खोली, एकच कुठेतरी कोपऱ्यात खिडकी. म्हणजे स्टुडिओला काही खूप खिडक्या नसतात ना, अंधाराच असतो ना स्टुडिओ, कारण तिथं वेगवेगळं शूटिंग किंवा फोटो करण्यासाठी म्हणजे स्टुडिओची रचना केलेली असते. मग अशा स्टुडिओला अशी उंचावर कोपऱ्यात कुठेतरी खिडकी असते, म्हणजे अशा पद्धतीचं ती खोली होती. आणि मग तिथे ते तरी देखील अशा प्रतिकूल परिस्थितीत शिला प्रभुपाद राहत होते. आणि ते रोज टायपिंग करायचे आपल्या टाईपरायटरवर, आणि टेप रेकॉर्डर होता तर त्याच्यावर आपलं रेकॉर्डिंग करायचे ते आपल्या प्रवचनाचं. मग असं त्यांचं कार्य चालायचं. पण कसा भाग झाला की तेच दोन्ही एक दिवशी, म्हणजे हे दोन्ही साहित्य त्यांचं म्हणजे त्यांच्यासाठी भक्तीच्या प्रचार प्रसारासाठी पूरक होतं, तर तेच एक दिवशी चोरीला गेलं. मग आता ते डेव्हिड अलिन्स कडे गेले. आणि मग तिथे त्यांनी जायला, म्हणजे जेव्हा सुरुवात केली तर त्यावेळेला तिथे मग ते लोकांना त्यांनी बोलवायला सुरुवात केली. मग त्यांना जपाचं महत्व सांगितलं. मग स्वतःसोबत संध्याकाळच्या काळात जप करण्यासाठी लोकांना त्यांनी प्रवृत्त करायला सुरुवात केली. मग रोज तिथे श्रीमद भागवतमचा त्यांनी क्लास घ्यायला सुरुवात केली. रोज तिथे क्लास असायचा श्रीमद भागवतमचा. आणि संध्याकाळी म्हणजे प्रत्येक संध्याकाळ जी असायची तर त्यावेळेला ते जप तर करायचेच, पण सोमवार, बुधवार आणि शुक्रवार ह्या 3 दिवशी ते काय करायचे, तर मीटिंग म्हणजे काय सत्संग घ्यायचे. तर त्या दिवशी 3 दिवस सत्संग चालायचा, आणि त्याचं खूप छान ना त्यांनी प्रसिद्धी पण केली होती. म्हणजे एक पत्रक काढलं होतं, आणि फलकावर पण लिहिलेलं असायचं की भागवत म्हणजे भागवतमचा क्लास तर म्हणजे ते रोजच घ्यायचे, म्हणजे भागवतम विषयी प्रवचन ते रोजच द्यायचे तिथे. डेव्हिड अलिसच्या घरी जेव्हा गेले ते तेव्हा तिथे. आणि मग सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवशी सत्संग चालायचा, आणि त्याची एक पत्रिका काढली त्यांनी. आणि मग ती जी पत्रिका आहे तर ती प्रसिद्ध केली, त्यामुळे सगळ्यांना माहिती असायचं की म्हणजे डेव्हिड अलिसच्या जो म्हणजे जी खोली आहे, म्हणजे माळा आपण म्हणतो ना, म्हणजे तर असा म्हणजे घराची खोली असते आणि खोलीच्या वरचा माळा असतो ना, लॉफ्ट म्हणतो आपण त्याला. तर असा भाग त्यांना राहायला मिळाला होता. मग त्याच्या खोलीत ते क्लास घ्यायचे. मग आता डेव्हिड अलिनचं काय होतं, तर तो होता तो थोडासा म्हणजे नशापान करणारा असा होता. आणि LSD म्हणजे हे एक एका म्हणजे नशा आणणाऱ्या पदार्थाचं नाव आहे LSD म्हणजे. तर नशा निर्माण करणाऱ्या. हं. तर आपण थोडक्यात गांजा सारखा पदार्थ असं समजून घेऊ. मग तो तो जो होता डेव्हिड, तर तो अशा पदार्थांच्या आहारी गेलेला होता. आणि एक दिवशी मग काय झालं, असे जे लोक असतात त्यांना जर नशापान करायला नाही मिळालं, तर त्यांना ती त्यांची वेळ झाली नशापान करण्याची की, आणि त्यावेळेला जर त्यांना ते मिळालं नाही, ते जर म्हणजे त्यांचं जे जे पावडरच्या स्वरूपात असतं, इंजेक्शनच्या स्वरूपात असतं, किंवा काही वेळा म्हणजे ते जे असतात तर ते धूम्रपानाच्या माध्यमातून त्याचं पान करत असतात. मग ते जर मिळालं नाही त्यांना औषध त्यांचं अशा पद्धतीचं नशा आणणारं ते गांजासारखं असतं ते, तर त्यावेळेला त्यांना काय होतं की ते अस्वस्थ होतात. म्हणजे थोडक्यात औषध चुकल्यावर कसं एखाद्या म्हणजे रुग्णाचं औषध चुकलं तर काय होईल, तर त्या म्हणजे त्याचा त्रास वाढतो. तर तशा पद्धतीनं ह्या डेव्हिडला काय झालं, त्याला ते मिळालं नाही. मग नशापान करायला ते म्हणजे जे त्याचं LSD आहे तर ते नशा आणणार म्हणजे जो पदार्थ आहे तो मिळाला नाही. आणि त्यामुळं काय झालं, तर तो एकदम अस्वस्थ झाला आणि मग खुळ्यासारखं करायला लागला, आणि तो शिलप्रपादांच्या अंगावर धावून गेला. आणि त्यामुळे शिलप्रपाद खूप घाबरले आणि तिथून ते पळत सुटले. मग ते कुठे गेले तर त्यात आपण पुढे पाहणार आहोत. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. हा, मग त्यांनी माईकला म्हणजे त्यांनी माईकशी संपर्क केला, आणि त्यांनी सांगितलं की असं झालंय. आणि ते खूप घाबरून बाहेर पडलेत तिथून. हम्म. आणि मग सांगितलं की माझ्यासाठी दुसरी जागा बघा. माईक आणि इतर सगळे जे होते अनुयायी त्यांचे, कारण ते सत्संगामुळे आता बरेच अनुयायी बनले होते, भक्त बनले होते. मग त्यामधला माईक हा जो आहे तो अत्यंत म्हणजे खूप उत्तम त्यांचा सहकारी होता, बनला होता. मग त्यांनी काय केलं की ताबडतोब म्हणजे त्यांना लक्षात आलं की स्वामीजींना म्हणजे हे जीवावर बेतणारा सगळा प्रसंग घडलाय. आणि मग त्यांनी काय केलं, तर त्यांनी
सेकंड अव्हेन्यू म्हणजे आपण कसं म्हणलो वेगवेगळ्या गल्ली असतात किंवा वेगवेगळे विभाग असतात आपल्याकडे नगरामध्ये, तसं सेकंड अव्हेन्यू म्हणून एक भाग होता. स्टोअर फ्रंट. स्टोअर फ्रंट जे आहे तर ते त्यांनी पाहिलं म्हणजे काय की एक जे दुकान होतं असं म्हणजे आपण म्हणतो ना की बाजारपेठेमध्ये एकदम म्हणजे आपण म्हणू की बाजारपेठेचा जो रस्ता आहे तर तिथे म्हणजे अगदी रस्त्याच्या पुढे असणार असं अशा पद्धतीचं एक दुकान होतं आणि त्याचं नाव होतं मॅचलेस गिफ्ट. पण ते जे आहे तर ते काही सुरू नव्हतं आणि त्यामध्ये त्याची जागा जी होती ती खाली होती आणि मग ते सेकंड अव्हेन्यू ह्या म्हणजे नगरामध्ये थोडक्यात होतं म्हणजे तर असं ते म्हणजे रस्त्यासमोरच असं होतं. तर अशा ठिकाणी त्यांनी जे आहे तर ती जागा शोधली शिला प्रभुपादांची म्हणजे त्यांच्यासाठी म्हणजे जी काही रिकामी जागा होती ताबडतोब तात्काळ ती त्यांना मिळाली ती त्यांनी ताब्यात घेतली. मग ते एक दुकान होतं मॅचलेस गिफ्ट असं त्याचं नाव होतं आणि त्याच्यावर असं हाताने म्हणजे पेंटिंग म्हणजे हाताने रंगकाम केलेलं असं म्हणजे होतं ते आणि त्याच्यावर असं लिहिलेलं होतं मॅचलेस गिफ्ट म्हणून लिहिलेलं होतं आणि अशा पद्धतीची दुकानची जागा एक होती आणि ते दुकान मालकाला ते सोडून दिली होती पण ते तिथे पाटी बोर्ड होता तिथे आणि मग ते त्यांना मिळाली ती जागा माईकला. मग आता त्यांनी काय ठरवलं म्हणजे शिला प्रभुपादांना तिथे त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था करायची ठरवली. मग आता शिला प्रभुपादांनी म्हणजे आता इथे प्रस्थान केल्यानंतर मग तिथे आपली घडी बसवली. तिथे सत्संगाला येत असत भक्त. मग तिथे म्हणजे नेहमीप्रमाणे सोमवार बुधवार ह्या वारी म्हणजे जे आहेत तर ते सत्संग होत असत आणि दररोज भागवताचा क्लास होत असे. मग आता शिलप्रपादांनी ठरवलं की आता आपण आपलं संघटन निर्माण करायचं म्हणजे बऱ्यापैकी जे भक्त आहेत तर ते जेव्हा जमले त्यांच्या हाताशी जमले एक वर्षभर प्रचार प्रसार झाला आणि असं वर्ष उलटलं होतं त्यावेळेला जवळजवळ आणि मग त्यावेळेला त्यांनी ठरवलं की आता आपण इस्कॉनची स्थापना करायची म्हणजे काय आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजे आपण आता ह्या सोसायटीची म्हणजे या संघाची आपण विश्व संघटनाची म्हणजे एक प्रकारे स्थापना करायची. मग सोसायटी ऍक्ट नुसार ती सोसायटी म्हणजे असं म्हटलं अवर सोसायटी म्हटलं म्हणजे काय की संघटनासाठी वेगवेगळे स्थापन करण्यासाठी म्हणजे त्याची सरकार नोंदणी करायला लागते मग त्याचं अमेरिकेत नोंदणी झाली मग ते सोसायटी ऍक्ट त्यावेळेला जो होता संघटना संदर्भात त्यानुसार त्याची नोंदणी झाली. मग प्रभुपादांनी म्हणून सांगितलं की आपण आपली आता आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करायची आणि खूप मिश्किलपणे शिलप्रपाद हसले आणि मग त्यांनी इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ असं त्यांनी नाव ठरवलं. मग त्यांचे जे म्हणजे एक अनुयायी होते तर त्यांनी सुचवलं की म्हणजे हे जे आहे म्हणजे हे जे नाव आहे तर हे सगळं परकीय देशातले म्हणजे अमेरिकेतले जे म्हणजे पाश्चिमात्य देशातले जे आहेत ना तर त्यांना म्हणजे खूप ते जवळचं असं आपलं वाटेल इंटरनॅशनल सोसायटी म्हणजे असं फॉर गॉड कॉन्शियसनेस असं जर म्हटलं तर म्हणजे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस असं सांगितलं होतं. कृष्ण भावनामृत संघ आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ असं नाव द्यायचं असं शिलप्रपादांनी ठरवलं होतं. पण त्यांचे एक सहकारी अनुयायी म्हणा किंवा त्यांच्याच वयाचे असे मित्रासारखे होते ते म्हणले की आपण इंटरनॅशनल सोसायटी फॉर गॉड कॉन्शियसनेस असं म्हटलं तर फॉरेनर्स जे आहेत किंवा परकीय देशातले लोक पाश्चिमात्य देशातले लोक यांना ते जवळच वाटेल. तर शिलप्रपादांनी त्यावेळेला त्याचं खूप मार्मिक उत्तर दिलं म्हणजे आपल्याला काय करायचंय की कृष्ण भावना जे आहे तर त्या कृष्ण भावनामृतामध्ये लोकांना आणायचंय. मग आता गॉड म्हणजे काय तर गॉड हा इंग्लिशमध्ये जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो की देव मराठीमध्ये म्हणजे ही भेग म्हणजे काय म्हणू इंग्लिशमध्ये भेगटम म्हणजे काय की तर ह्याच्यातून कशाचा बोध नाही होत म्हणजे ही एक प्रकारची सामान्य संज्ञा होते. मग ह्याच्यातून देव म्हटल्यावर कुठला देव कोणते देव मग देव म्हटल्यावर अनेक देव पण येतात हो की नाही. मग शिलप्रभुपादांनी काय सांगितलं की कृष्ण कॉन्शियसनेस का तर कृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यामुळं कृष्ण कॉन्शियसनेस म्हणजे कृष्ण भावनामृत संघ असंच आपल्याला निर्माण करायचंय आणि हेच
अत्यंत म्हणजे शास्त्रीय स्तर, म्हणजे आपण म्हणू शास्त्रीय स्तरावर, म्हणजे शास्त्रीय म्हणजे इथे आपण वैज्ञानिक असा नाही अर्थ घ्यायचा, तर जे भक्तीचं विज्ञान आहे, कृष्ण भक्तीचं विज्ञान आहे, तर त्या स्तरावर म्हणजे आपल्या शास्त्रांचा, वेदांताचा विचार करता हे अत्यंत सार्थ असं नाव आहे, असं श्रील प्रभुपाद यांनी सांगितलं. आणि त्यामुळं काय होईल की सगळ्यामध्ये कृष्ण भावनेची जोपासना व्हायला लागेल. आणि लोकांना माहिती नाहीये परकीय देशातल्या की कृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल की कृष्णांच्या विषयीचं ज्ञान किंवा कृष्ण भक्तीचं जे हे विज्ञान आहे, तर ते कृष्णांचे उपदेश म्हणजे भगवद्गीता किंवा भागवत, कृष्ण कथा आणि उपदेश या स्वरूपात आहेत. तर ह्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी, गावागावामध्ये आपल्याला त्याचा प्रचार प्रसार, कृष्णांच्या लीला, कृष्ण भक्तीचं विज्ञान यांचा प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद यांनी काय सांगितलं की रूप गोस्वामी जे आहे, तर त्यांच्या पद्मावली म्हणजे पद्यावली, हे जे त्यांचं वेगवेगळं लिखाण श्रील रूप गोस्वामींनी केलं, त्यापैकीच एक पद्यावली म्हणून त्यांनी 16व्या शतकामध्ये जे लिखाण केलं होतं, तर त्यातून कृष्ण भक्ती रसभविता असं त्यामध्ये वर्णन येतं. म्हणजे हे जे संस्कृत मध्ये त्यांची रचना आहे पद्यावली, तर त्याच्यामध्ये हा शब्द येतो 16व्या शतकात रूप गोस्वामींनी लिहिलं. तर त्याच्यावरून ही प्रेरणा मिळाली होती, कृष्ण कॉन्शियसनेस म्हणजे कृष्ण भावना भावित किंवा कृष्ण भावनामृत जो आहे, तर तो संघ. तर ही प्रेरणा कुठून मिळाली, तर पद्यावली नावाचं रूप गोस्वामींचं जी रचना आहे त्याच्यातून कृष्ण भक्ती रसभावित म्हणजे कृष्ण भक्तीसाठी आणि त्या भक्ती रसामुळं भावित असं त्यांनी वर्णन केलं. म्हणजे कृष्ण भक्ती रस भावित असं त्यांनी त्या रचनेमध्ये भक्ताची स्थिती कशी असते त्याचं वर्णन केलंय. मग त्याच्यावरून त्यांना हा म्हणजे त्याचा आपण म्हणू एक सार किंवा त्याचा गाभा आपण म्हणतो, म्हणजे त्या भक्ती रसाचा जो आहे, तर तो म्हणजे काय की कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा करणारा जो भक्त असतो, तो कसा असतो, तर कृष्ण भक्ती रस भावित, तो कृष्ण भक्तीचा त्या म्हणजे इतका अमृतावानी गोड असा रस आहे कृष्ण प्रेमामध्ये, तो असा डुबलेला असतो. आणि तो जो भक्तीचा रस आहे, तर त्यामध्ये तो असा घडवून गेलेला असतो, डुंबून गेलेला असतो. तर असा जो भक्त आहे, तर तो कसा असतो, कृष्ण भक्ती रस भावी. मग अशा सगळ्या भक्तांसाठी कृष्ण भावनामृत संघाची स्थापना करायची. आणि म्हणून कृष्ण कॉन्शियसनेस म्हणजे काय की असा कृष्ण भावना भावित, भक्ती रस भावितच्या ऐवजी म्हणजे भक्तासाठी ही आपण संज्ञा वापरू, भक्ती रस भावित म्हणजे जो शुद्ध स्तरावर गेला आणि कृष्ण भक्तीमध्ये पूर्णतः रत आहे. पण आता नवीन जे आहेत नवोदित भक्त, मग त्यांना कृष्ण भावना भावित म्हणजे काय, तर कृष्ण भावनेमध्ये जे आलेले आहेत, कृष्ण भावनेमध्ये म्हणजे कृष्णांच्या विषयीचा भाव त्यांच्यामध्ये निर्माण झालाय की हेच आपले परमपिता आहेत, हेच परमपूज्य किंवा हेच आपल्यासाठी परमपूजनीय तर आहेतच, पण त्याचबरोबर परमश्रेष्ठ असे जे आहेत, किंवा त्याला आपण सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड असं वर्णन येतं पहा इंग्लिशमध्ये सगळीकडे. म्हणजे काय, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान किंवा सर्वोच्च नियंत्रक किंवा जे कोणी आहेत, तर म्हणजे परम असं शब्द वापरला जातो श्रीकृष्णांसाठी. तर परमश्रेष्ठ असे कोण आहेत, तर श्रीकृष्ण आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर ते आहेत. मग त्यांच्यासाठी हा शब्द वापरला जातो. आणि म्हणून मग असे जे कृष्ण आहेत, तर त्यांच्याविषयी जेव्हा आपल्यामध्ये आसक्ती निर्माण होईल, एखाद्या नवोदित भक्तामध्ये त्यांना जाणून घ्यायची जिज्ञासा निर्माण होईल, त्यांना समजून घेऊया, त्यांचे उपदेश समजून घ्या, मग अशा व्यक्तीला आपण काय म्हणू, कृष्ण भावना भावित. कृष्णाविषयीची भावना प्रेमाची ज्याच्यामध्ये वाढीला लागली, किंवा ज्यांना कृष्णांना जाणून घेण्याची जिज्ञासा वाढीला लागली, कृष्ण लीलेमध्ये, कथेमध्ये, कृष्णाच्या उपदेशामध्ये ज्याला रस वाढलाय, मग अशी जी व्यक्ती किंवा ज्याला कुतूहल आहे त्यांच्याविषयी जाणून घ्यायचं, मग अशा व्यक्तीला काय म्हणतात, कृष्ण भावना भावित. आणि म्हणून त्यांनी काय नाव दिलं, कृष्ण कॉन्शियसनेस. म्हणजे काय, इंटरनॅशनल इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ तो कृष्ण कॉन्शियसनेस, इंग्लिश अर्थ कृष्ण भावना भावितचा. आणि म्हणून
त्यांनी नाव काय दिलं, इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्ण कॉन्शियसनेस, म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, अशा पद्धतीचं त्यांनी त्याचं नामांकन जे आहे नामकरण केलं. आणि या संघाची त्यांनी स्थापना केली. आता पुढे जाऊ. जुलै 1966 साली आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची स्थापना झाली. त्याच्या पुढच्या याच्यावर जाऊ आपण. तो जे हा हे जे आहे ना रजिस्ट्रेशन जे आहे, तर त्या संदर्भातलं हे त्या काळातलं टाईप्ड असं पत्र आहे, त्या संदर्भातलं माहिती देणार. आता पुढे जाऊ आपण. आता शिला प्रभुपाद जे आहेत, तर ते त्यांनी आता कीर्तन करायचं ठरवलं बरं का. तर हा फार मोठा प्रसंग आहे त्यांच्या जीवनातला. टॉम्किन्स स्क्वेअर म्हणून एक म्हणजे तिथे बगीचा आहे त्या शहरामध्ये, न्यूयॉर्कमध्ये. त्याला टॉम्किन्स स्क्वेअर म्हणजे, स्क्वेअर म्हणजे काय, चौक आहे तो. आणि तिथं एक बगीचा आहे. शहरामध्ये असतात ना सरकारी बगीचे, तशा पद्धतीचा तो बगीचा आहे. मग तिथे एक वृक्षाखाली शिला प्रभुपाद आले आणि तिथे त्यांनी कीर्तन करायला सुरू केलं हरे कृष्ण महामंत्राचं. मग आता तिथे काय घडलं, तर पहा इथे चित्रामध्ये पहा, त्यांचे जे अनुयायी होते ना, त्यांनी येऊन संकीर्तनात नृत्य करायला सुरुवात केली. मग त्यांनी नृत्य करायला सुरुवात केली आणि शिल प्रभुपाद गात होते. एक जण करताल वाजवत होता, एक जण मृदुंग वाजवत होता, शिल प्रभुपाद स्वतः पण वाद्य वाजवत होते. म्हणजे अशा पद्धतीनं संपूर्ण आपला ताफा घेऊन शिल प्रभुपाद तिथे पोहोचले. आणि त्यांनी काय केलं, प्रचार प्रसाराच्या दृष्टीने जे आहे, तर ते संकीर्तन करायला तिथे म्यूट झाला. क्षमा असावी, मी बोलतच राहिले आणि माईक म्यूट झाला होता. तर आपण पुन्हा एकदा ऐकूया. इथून इथून सगळे ऐकत होते ना, न्यूयॉर्क टाइम्स मध्ये बातमी आली, हे ऐकलं ना भाग सगळ्यांनी? हरे कृष्ण, हरे कृष्ण. हा माताजी. जी हरे कृष्ण. नाही, कीर्तन बागेत कीर्तन करायला माताजी आता जमले होते. आता नाही हा म्हणजे माताजी. इथून ऐकलत ना तुम्ही सगळ्यांनी, की न्यूयॉर्क टाइम्स मध्ये ही बातमी आली, मी हे सांगत होते. हा भाग इथून ऐकलत ना? हो माताजी. हा हा. मग आता कसा भाग झाला की न्यूयॉर्क टाइम्स मध्ये ही बातमी आली. तो सुंदर असं 2 तास कीर्तन त्यांनी टॉम्किन्स स्क्वेअरला केलं. आणि मग दुसरं एक म्हणजे पाक्षिक, म्हणजे आपण म्हणून पाक्षिक नाही, ते वृत्तपत्रच आहे, पाक्षिक नाही, वृत्तपत्रच आहे ते पण रोज जाणार. तर त्याचं नाव होतं द ईस्ट व्हिलेज. तर त्यामध्ये असे वेगवेगळे लेख असतात. मग असे लेख असतात वृत्तपत्रामध्ये, मग त्यामध्ये इतर या सदराखाली मोडणारा जो लेख असतो ना, म्हणजे तिथे वेगवेगळे लेख कुठल्याही विषयाचे असतात. मग तिथे ना शिल प्रभुपाद यांची बातमी आली. आणि हरे कृष्णा ह्या महामंत्राचं असं म्हणजे वर्णन जे आहे म्हणजे करणारा असा लेख, की अशा पद्धतीचे जे साधू आहेत ते आलेत भारतामध्ये. आणि त्यांचे जे सगळे भक्त आहेत ते एकदम त्या आनंदामध्ये डुबून जाऊन त्या जल्लोषात ते हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन कसं करतात, तर ह्याचं सुंदर वर्णन करणारा हा लेख आणि असा त्यांचं चित्र पहा छापलं गेलंय. आणि हा वृक्ष आहे तिथे, तर अजून देखील तो वृक्ष आहे बरं का. आणि इथे आता एक बेंच प्रस्थापित केलाय. आणि इथे असं लिहिलेलं आहे, शिल प्रभुपादांनी जे पहिलं संकीर्तन केलं ना या वृक्षाखाली बसून, तर अजूनही तो खूप म्हणजे असा चांगल्या पद्धतीनं जतन करून ठेवलाय अमेरिकेमध्ये. भक्तांच्या सहकार्यानं, म्हणजे सौजन्यानं हे सगळं त्यांच्या गोष्टी तिथे जतन करून ठेवल्या गेलेल्या आहेत. आणि हे त्या काळातलं चित्र आहे पहा. आणि मग खाली तिथं हरे कृष्णा महामंत्र लिहिला गेला होता. म्हणजे इतक्या उत्तम पद्धतीने वृत्तपत्रातून त्याचा प्रचार प्रसार झाला. म्हणजे 70च्या दशकामध्ये पहा, शिल प्रभुपाद यांना अमेरिकेमध्ये इतकी, म्हणजे आपल्यापेक्षा
ते इतके अद्ययावत आहेत की आता भारतामध्ये जसं वातावरण आपण पाहतो ना, तर तसं वातावरण तिथं होतं. एक तर दुसरं महायुद्ध झालं होतं आणि सगळेजण म्हणजे असे एक निराशेच्या गर्तेत सापडले होते, युवा पिढी. का तर महायुद्धाचे जे परिणाम होते ते इतके भयावह होते आणि त्यामुळे ही जी तरुण पिढी होती ना, ही वैफल्यग्रस्त होती. आणि मग त्यांना असा प्रश्न होता की आता आम्ही काय करायचं. म्हणजे मग त्यामुळं ते आपलं जे जीवन आहे तर ते कसं आहार निद्रा भय मैथून म्हणजे अशा पद्धतीचं असतं. आणि त्यात ही अशी वैफल्यग्रस्त पिढी, तर हे काय करत होते तर अशा LSD सारख्या म्हणजे नशिली जी दवाई असतात किंवा असे नशिले पदार्थ असतात त्याच्या आहारी गेलेले सगळा तरुण वर्ग होता, युवा वर्ग होता. आणि ते त्यांच्या झुंडीच्या झुंडी फिरत असत, त्यांना हिप्पी म्हणायचे. आणि त्यांच्या झुंडीच्या झुंडी असे फिरत होते आणि अशा हिप्पीना जे आहे शिल प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी भक्ती मार्गावरती आणलं. पहा, त्यांना कृष्ण भक्तीचं विज्ञान जे आहे तर त्यांनी शिकवलं. मग आता पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढच्या आपण भागाकडे वळूया. पुढची स्लाइड घेऊया. हो, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. अ, हा. मग आता जुलै 13ला जसं मी सांगितलं की त्यांनी काय केलं की आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ 1966 साली स्थापना केली. मग आता 1966 सालच्या सप्टेंबरमध्ये त्यांनी काय केलं, सगळ्यात पहिले जे आहेत तर ते पहिले जे पाश्चिमात्य भक्त आहेत त्यांना दीक्षा दिली. हा खूप मोठा टप्पा आहे बरं का आपल्यासाठी. म्हणजे तिथून पुढे दीक्षा सुरू झाल्या. म्हणजे सगळ्यात पहिल्या दीक्षा ज्या आहेत त्या 1966 साली श्रील प्रभुपाद यांनी तिथल्या म्हणजे जे भक्त आहेत, परकीय भक्त आहेत, तर म्हणजे वेस्टर्न म्हणजे पाश्चिमात्य भक्त आहेत, तर त्यांना शिष्य म्हणून स्वीकारून त्यांनी दीक्षा दिल्या. मग आता आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची त्यांनी स्थापना केली. तर ह्याचे उद्देश काय आहेत आपल्याला नेहमी असं विचारलं जातं ना की तुम्ही सगळे भक्त आता इस्कॉन मध्ये आला आहात, मग इस्कॉन मध्ये आपण काय करतो, आपलं कार्य कसं चालतं हे आपल्याला सांगता आलं पाहिजे सगळ्यांना. आणि त्याची 7 उद्दिष्ट अत्यंत महत्वाची आहेत, ती सगळ्यांनी आपण लिहून घेतली तरी चालेल. तर हे आपल्याला सांगता आलं पाहिजे की इस्कॉन मध्ये कशा पद्धतीनं कार्य चालतं, कशा पद्धतीने इस्कॉनच्या माध्यमातून भक्ती कार्याचा प्रसार होतो, कृष्ण भक्तीचं जे विज्ञान आहे तर त्याचा प्रसार होतो. हम्म. तर आपल्याला एक साधक म्हणून इथे दीक्षित भक्त आहेत किंवा इतरही भक्त आहेत, तर सगळ्यांना आपण कृष्ण भक्तीचे प्रयास करतोय तर आपल्याला कुणी विचारलं, समाजामध्ये जाऊ आपण किंवा आपले शेजारी पाजारी असतील, आपले नातेवाईक असतील, तर ते विचारतील ना तुम्ही कसं कार्य करता, कशा पद्धतीनं कार्य चालतंय इस्कॉनचं, तर आपल्याकडे उत्तर हवं. म्हणजे अत्यंत आध्यात्मिक स्तरावर म्हणजे जे आहे तर हा कृष्ण भावनामृत संघाची स्थापना आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली. म्हणजे विश्वातल्या सगळ्या लोकांसाठी आहे कृष्ण भावनामृताचं जे संघाचं कार्य आहे ते. आणि त्यामुळे श्रील प्रभुपादांनी 25 पेक्षा जास्त देशामध्ये स्वतःच्या हयातीत त्यांनी म्हणजे भ्रमण केलं आणि 108 मंदिरांचं त्यांनी निर्माण केलं. आणि म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे अत्यंत विपुल असं कार्य आहे पहा. आणि मग त्यांच्या भक्तांनी ते पुढे नेलं. मग आता ह्याचं पहिलं उद्दिष्ट आहे की जीवनामध्ये नैतिक मूल्य जे आहेत तर त्यांचं नियंत्रण झालं पाहिजे. आणि त्यामुळे सगळ्या विश्वामध्ये शांती स्थापन होण्यासाठी हा जो जनसमाज आहे ह्यांना आध्यात्मिक ज्ञान मिळणं आवश्यक आहे. आणि ह्या ज्ञानाचाच योग्य प्रकारे प्रचार प्रसार करून त्या माध्यमातून ह्या लोकांना कृष्णा भावनामृतामध्ये आणणे. हम्म. त्यानंतर म्हणजे काय आध्यात्मिक स्तरावर त्यांना आणायचं. हे सगळे भौतिक म्हणजे भौतिकतेमध्ये जे लोक आहेत, भौतिक संसारात जे गुरफटलेले लोक आहेत, तर ह्यांना नैतिक जीवनातल्या नैतिक मूल्यांचं त्यामुळं त्यांना महत्व कळत नाही, असंतुलन निर्माण झालंय. आणि मग ते असंतुलन आहे तर ते म्हणजे काय करायला पाहिजे, नियंत्रण त्याच्यावर करायला पाहिजे. म्हणजेच काय असं जेव्हा नियंत्रण येईल तेव्हाच विश्वामध्ये शांती एकता जी आहे ती प्रस्थापित होईल. मग त्यासाठी काय करायचं, संपूर्ण जनसमाजाला आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार प्रसार करायचा आणि त्यांना आध्यात्मिक ज्ञानामध्ये सज्ञान करायचं. म्हणजे आध्यात्मिक ज्ञान त्यांच्यामध्ये जाऊन प्रचार प्रसार करून त्यांना ते द्यायचं, आध्यात्मिक ज्ञानाचं वितरण करायचं. अशा पद्धतीने त्यांना कृष्ण भावनाभावित बनवायचं. मग आता हे करण्यासाठी मग कशाची आवश्यकता आहे, तर कृष्णांच्याकडून आलेलं जे दिव्य ज्ञान आहे ते
कलियुगामध्ये कुठल्या स्वरूपात आहे तर भगवद्गीता आणि श्रीमद भागवतम, आणि म्हणून भगवद्गीता आणि श्रीमद भागवताच्या माध्यमातून कृष्ण भावनेचा प्रचार करायचा, हे दुसरं उद्दिष्ट. मग आता संघातले जे सदस्य आहेत, भक्त आहेत, तर ते त्यांच्यामध्ये एकतेची भावना निर्माण करायची आणि त्यांना कृष्णांच्या अजून जवळ न्यायचं. भक्तीच्या जो प्रसार आहे तर त्याविषयी त्यांना मार्गदर्शन करायचं आणि त्यांना भक्तीच्या स्तरावर उन्नत करत त्यांना कृष्णांच्या जवळ न्यायचं, म्हणजे त्यांना उत्तम भक्त बनवायचं, संघाचे जे सदस्य आहेत त्यांना, आणि त्यांच्याकडून प्रचार प्रसार करून घ्यायचा. मग आता म्हणजेच काय की त्यांचा पण विकास करायचा आणि त्याचबरोबर संपूर्ण मानव समाजाच्या विकासासाठी त्यांच्याकडून म्हणजे एक प्रकारची ती सेवा जी आहे ती करून घ्यायची. म्हणजेच काय की जीवात्म्यांचा विकास करायचा आणि जीवात्म्यांना मानव समाज जे आहे तर त्यामध्ये संपूर्ण मानव समाजामध्ये कृष्ण भावनेचा विकास करण्यासाठी प्रेरित करायचं प्रत्येक जीवात्म्याला. हे तिसरं उद्दिष्ट आहे. मग चौथं उद्दिष्ट काय आहे की श्री चैतन्य महाप्रभूंचे जे उपदेश आहेत आणि त्यांनी कलियुगासाठी काय उपदेश दिलाय तर हरिनामाचा प्रचार, पवित्र भगवान नामाचा प्रचार आणि सामूहिक कीर्तन म्हणजे नाम संकीर्तन, तर त्याचा प्रचार प्रसार करायचा, म्हणजे संकीर्तन आंदोलनाला प्रोत्साहन द्यायचं, हे चौथं उद्दिष्ट आहे. मग पाचवं उद्दिष्ट काय आहे की सगळ्या जनसमाजामध्ये म्हणजे जे आहेत किंवा इस्कॉनचे जे सगळे भक्त आहेत तर त्या सगळ्यांना कृष्णा म्हणजे जे आहेत त्या सगळ्यांना कृष्णांच्यासाठी समर्पित असं दिव्य धाम निर्माण करायचं. म्हणजेच काय तर मंदिर निर्माण. म्हणजे सगळ्या भक्तांसाठी काय लागेल, मंदिर लागेल. आणि भक्तांसाठी जेव्हा आपण मंदिर तयार करू तेव्हा संपूर्ण जनकल्याणासाठी पण त्या मंदिराचा आपण उपयोग करणार आहोत. कारण कृष्णांचं मंदिर जे आहे म्हणजे ते त्यांचं पवित्र धामच असतं, लीलाधाम आपण म्हणू. भगवान जिथे येऊन लीला करतात, म्हणजे अशा पद्धतीने भक्तांसाठी, तर त्यांना लीलाधाम असं म्हणतात. मग भगवान यांचं जेव्हा मंदिर आपण प्रस्थापित करू त्यावेळेला तिथे वेगवेगळ्या सेवा भक्तांसाठी निर्माण होतील आणि त्या माध्यमातून भगवान जे आहेत तर ते म्हणजे भक्तांच्यावर कृपा करत असतात, म्हणजे ही लीलाच आहे एक प्रकारे. आणि म्हणून अशी पवित्र लीला धाम निर्माण करायची म्हणजे भगवान यांची मंदिरं जी आहेत तर ती जागोजागी ठिकठिकाणी प्रस्थापित करायची. आणि ती कशासाठी प्रस्थापित करायची तर त्यांच्या भक्तांसाठी आणि त्याचबरोबर सामान्य जन जे आहेत तर त्यांच्या कल्याणासाठी. म्हणजे हे म्हणजे हे जे भक्त आहेत ते आकृष्ट करतील या सामान्य जनांना मंदिरात येण्यासाठी, आणि ह्यासाठी अशी भव्य दिव्य सुंदर अशी भगवानांची मंदिरं की ज्यामुळे सामान्य जन त्या मंदिरात आले की आकर्षित होतात, अशा पद्धतीने ती उभारली गेली. आणि जेव्हा एखादी व्यक्ती आकर्षित होतो कृष्णांकडे, कृष्णांच्या मूर्तीकडे, मग तिथलं सुंदर असं ग्रंथालय, मग तिथले सुंदर सुंदर अर्चविग्रह, सुंदर सुंदर सजावट, मग त्याला म्हणजे तिकडे आकर्षित झाल्यामुळं पुन्हा यावंसं वाटतं. मग सुंदर प्रसादाची पण सोय असते, म्हणजे अत्यंत चविष्ट असा प्रसाद. मग त्यामुळे काय होतं की तिथं म्हणजे जनसामान्यामधले जे लोक आहेत तर ते येतात आकर्षित होऊन, आणि मग भक्त काय करतात, मंदिरात सेवा करणारे त्यांना आपल्याकडे आकर्षित करून घेतात. त्यांची वेशभूषा, त्यांचं आचरण यामुळे, आणि त्यांना मग तिथे बसून प्रचार प्रसार विषय म्हणजे करत असतात किंवा त्यांना मार्गदर्शन करतात. मग अशा पद्धतीचं जे कार्य आहे ते उभं करणं, आणि मग आपले जे सदस्य आहेत त्यांना अशा पद्धतीचं कृष्ण भावनाभावित जीवन पद्धतीचं प्रशिक्षण द्यायचं की ज्यामुळे ते लवकरात लवकर जे आहेत तर ते भक्ती मार्गावरती अग्रेसर होतील. आणि मग ही सगळी उद्देश पूर्ण करण्यासाठी काय आवश्यक आहे, ग्रंथांचं निर्माण आवश्यक आहे. अशी पाक्षिक, मासिक, पत्रिका किंवा अन्य रचना ज्या काही आवश्यक आहेत त्या सगळ्यांचं प्रकाशन म्हणजे ग्रंथ प्रकाशन, थोडक्यात मॅगझिन्स वेगवेगळे, पत्रिका ज्याला आपण म्हणतो, किंवा पुस्तकांचं प्रकाशन, आणि हे सगळं प्रकाशित करणं. ह्या 7 उद्देशांसाठी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची स्थापना झाली. आणि 7 उद्देश आहेत तर ती सगळी तंतोतंत श्रील प्रभुपादांनी अंमलात आणली. पहा, म्हणजे असं मोठं कार्य त्यांनी उभं केलं. पहा, मग आता इथून पुढे काय झालं तर सप्टेंबर महिन्यामध्ये आता जे त्यांचे कीथ होवर्ड नावाचे असे शिष्य होते, चांगले चांगले शिष्य बनले होते, तर ह्या सगळ्यांची आता त्यांनी दीक्षा करायची ठरवली. मग आता हे जे होते तर ह्या सगळ्या म्हणजे पाश्चिमात्य शिष्यांची आता त्यांनी दीक्षा करायचा निर्णय घेतला. मग त्यांनी काय केलं
तर ह्या सगळ्यांना आता सांगितलं की तुमची आता मी दीक्षा करणार आहे. आणि मग तो कीट होता तो नेहमी काय करायचा, जो त्यांचा प्रसाद आहे शिलप्रपादांचा तो तयार करायचा. आणि असे अनेक भक्त आहेत बरं का. तर मग ते एक म्हणजे त्यांनी ह्या सगळ्या जे भक्त होते पहिले अनुयायी होते त्यांची त्यांची दीक्षा करायचं ठरवलं. तर मग तो कीथ जो आहे तर तो असा मनात विचार करत होता की मी तुमचा शिष्य बनू शकतो का, म्हणजे बनू शकेन का, आणि माझी तेवढी पात्रता आहे का. मग त्यांनी शिलप्रपादांना विचारलं एकदा दुपारचा स्वयंपाक करत असताना की स्वामीजी मी तुमचा शिष्य बनू शकतो का. मग स्वामीजींनी उत्तर दिलं, म्हणजे स्वामीजी कुणाला म्हणायचे ते शिलप्रपादांना. तर त्यांनी सांगितलं हो तू का नाही बनू शकत, मी तुझं नाव कृष्णदास ठेवणार आहे. मग कृष्णदास नावाचे जे पहिला भक्त म्हणजे पहिली दीक्षा जी आहे तर ते म्हणजे किथिया त्यांच्या भक्ताची. मग शिष्य बनण्यासाठी आपण आपल्या गुरूंसमोर याचना करायला लागते आणि मग गुरु काय करतात की परवानगी देतात. मग शिलप्रपादांना म्हणजे हे सगळ्यांना कुतूहल होतं आता कशी दीक्षा मिळणार काय असणार. मग त्यांनी काय केलं, शिलप्रपादांनी सांगितलं की तुमच्याकडं जप करण्यासाठी पहिल्यांदा माळ असायला हवी ना. मग कितनं काय केलं, टेंडी नावाची लेदर कंपनी होती. मग तिथं जाऊन काय केलं की काष्ठाच्या म्हणजे काष्ठाचे मणके त्यांनी असलेले म्हणजे घेऊन आले, असे मणके असलेले डबे आणले त्यांनी, म्हणजे नुसते मणकेच होते ते, म्हणजे तुळशीचे कसे मणके असतात तसे. आणि मग त्यासाठी त्यांनी म्हणजे त्याला आता गुंफण्यासाठी म्हणजे धागा घेऊन आले. असं त्यांनी सेपरेट आणलं, म्हणजे स्वतंत्र स्वतंत्र विकत आणलं. आणि मग जप करण्यासाठी हे सोपं जाईल. मग 108 मण्यांची माळ आहे त्या पहिल्यांदा त्या भक्तांनी ओवून तयार केल्या बरं का. म्हणजे आपल्यासाठी किती सोपं आहे पहा सगळं. म्हणजे किती ज्यांची दीक्षा झाली त्यांना हे लक्षात येईल, किंवा ज्यांची दीक्षा नाही झाली त्यांना पण लक्षात येईल. आपण जातो इस्कॉनच्या स्टोअर मध्ये, तिथली एक माळ घेतो विकत आणि मग ती भगवानांच्या चरणी अर्च विग्रहांशी अर्पण करतो आणि घेऊन येतो जप करायला, किंवा जे दीक्षा झाले त्यांना गुरूंनी दिली. पण अशी दीक्षेचा तुम्ही विचार करू शकता का कोणी वर्णन. पहा म्हणजे त्या भक्तांनी काय केलं, आधी ते जे आहेत मणी आहेत तर ते आणले. अमेरिकेसारख्या आता देशामध्ये असले सगळे मणी मिळणं अवघड आहे ना. म्हणजे तुळशीच्या माळा असतात आपण ज्या करतो, म्हणजे ज्या आपण जपासाठी वापरतो किंवा तयार करतो त्या. पण तिथे आता त्यांनी मग जी म्हणजे मण्यांची माळ असते त्याचे मणी एका ठिकाणी मिळत होते, टेंडी नावाच्या कंपनीत, तिथून आणले. आणि एका ठिकाणाहून दोर आणला तो गुंफण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक भक्तानी 108 मण्यांची माळ तयार केली गुंफून. आणि मग शिलप्रभुपादांनी त्यांना सांगितलं की आता ही 108 मण्यांची माळ आहे, त्यातला प्रत्येक मणी जो आहे त्या प्रत्येक मण्यावर तुमचा जप झाला पाहिजे. मग 108च मणी का, त्याचं महत्व सांगितलं, कारण उपनिषदांची संख्या 108 आहे. आणि कृष्ण भक्तांमधल्या प्रमुख गोपिया ज्या आहेत, म्हणजे गोपी ज्या आहेत तर त्या 108 आहेत. आणि म्हणून जे आहेत तर ते 108 मणी असायला हवेत. मग आता नवदीक्षित आहेत त्यांनी प्रतिज्ञा घ्यायला पाहिजे की मी 16 माळा जप करेन. आणि मग गुरुंकडे त्यांनी प्रार्थना करायला पाहिजे, असं सगळं त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे स्टीव्ह नावाचा त्यांचा भक्त होता, मग त्याला जरा शंका होत्या की म्हणजे ह्याचा अर्थ असा का स्वामीजी की दीक्षा म्हणजे फार मोठी जबाबदारी आहे, म्हणजे आणि मग दीक्षा घ्यायची म्हणजे गुरु म्हणजे गुरूंच्या मार्गदर्शनानुसार आपण सेवा करण्यासाठी स्वतःला समर्पित आहोत आपण गुरु कार्यामध्ये, असा त्याचा अर्थ होतो ना. तर हो म्हणाले स्वामीजी. मग आता बाली नावाचा एक त्यांचा शिष्य होता, तो म्हणाला मग ही तर औपचारिकता आहे, मग तुम्ही स्वामीजी आम्हाला लगेचच दीक्षा देऊन टाका, आम्हाला आमचे गुरु बनवून टाका. म्हणजे इतके ते त्यांच्या प्रती समर्पित होते. मग होवार्ड नावाचा एक त्यांचा भक्त होता, तो म्हणाला की आता अजून याच्यात काय काय करायचं असतं, असं त्यांनी विचारलं. मग अशा सगळ्यांना कुतूहल होतं. मग 8 सप्टेंबर हा जन्माष्टमीचा दिवस होता. आणि म्हणजे कृष्ण जन्माष्टमी होती आणि त्या दिवशी श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते त्या म्हणजे जलदूत मध्ये पहिल्यांदा बसले होते, म्हणजे. आणि त्यावेळेला ते कोलंबो पासून म्हणजे पुढे गेलेले होते. आणि समुद्रामध्येच त्यांनी कृष्ण जन्म जो आहे तर तो साजरा केला होता, म्हणजे कृष्ण जन्म अष्टमी जी आहे ती साजरी केली होती. मग त्यांना ती आठवण आली
आणि मग ते म्हणाले आता 1 वर्षाने बरोबर त्यांनी काय केलं, हरे कृष्ण संकीर्तनाची एक टोळी निर्माण केली होती त्यांची, म्हणजे एक संघ निर्माण केला होता छानसा. आणि सगळेजण आपण काय कीर्तन करूया आणि मग शास्त्रांचं अध्ययन करायचं आणि मग प्रसाद बनवायचा आणि मग आपण दुसऱ्या दिवशी दीक्षा करायची. म्हणजे त्यांनी आता ठरवलं की कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आणि मग त्याचं त्यांनी नियोजन केलं. आपण त्या दिवशी भरपूर कीर्तन करायचं, शास्त्रांचं अध्ययन करायचं, कृष्ण कथा करायची, मग व्रत करायचं, म्हणजे आपण उपवास करायचा आणि मग प्रसाद करायचा आणि मग दुसऱ्या दिवशी तुमची मी दीक्षा करणार. मग अशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलं. मग आता त्या दिवशी शिल प्रभुपाद जे होते तर ते नेहमीप्रमाणे आपल्या खोलीतून आवरून खालच्या मजल्यावर आले का, म्हणजे ते मॅचलेस गिफ्ट जे होतं तर ते खालच्या मजल्यावर तिथे त्यांचं प्रवचन चालायचं आणि त्याच्या वरच्या मजल्यावरती ते राहायचे. मग त्यांनी आपल्या अनुयायांना विचारलं की आता आपण जे आहे तर अध्ययन सुरू करूया. आपण सकाळची म्हणजे सकाळी लवकर ते घेत असत, म्हणजे एक प्रवचनाचा क्लास घेत असत, जसा भागवताचा क्लास असतो ना सकाळी आपला म्हणजे 8 वाजता, तर अशा पद्धतीने ते सकाळी लवकर क्लास घेत असत. तर मग ते भगवद्गीता शिकवत असत. राधाकृष्णन जे आहेत, डॉक्टर राधाकृष्णन यांचे ऑक्सफर्ड संस्थान जे आहे तर म्हणजे त्यांचं जे आहे तर त्याच्यातले ते श्लोक वाचत असत. तर खर तर ते निर्विशेषवादी आहेत म्हणजे. आणि तरी देखील श्रील प्रभुपाद काय म्हणायचे की हा जवळजवळ 90% यथार्थ आहे त्यांचा जो अनुवाद आहे तो. आणि त्यातून ते शिकवत असत रोज त्या सगळ्या अनुयायांना. मग त्या दिवशी त्यांचा जो भक्त आहे तो म्हणाला की तुम्ही पांडुलिपीमध्ये जी भगवद्गीता तुमची लिहिली आहे ना, तर त्याच्यातून आज आपण अभ्यास करूया का स्वामीजी. मग श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांना आनंद झाला. मग त्यांनी काय केलं, सांगितलं की आज सकाळीच ते म्हणजे टायपिंग करून सगळं झालंय माझं. आणि मग त्यांनी एका मुलाला, म्हणजे जो दीक्षा घेणार होता त्यांच्या अनुयायीपैकी त्यातल्या एका मुलाला त्यांनी सांगितलं की वरती जा आणि जे माझं लिखाण आहे तर ते सगळं केलेलं घेऊन ये. आणि मग त्या दिवशी पहिल्यांदा त्यांनी आपण स्वतः लिहिलेली जी भगवद्गीता आपण आता वाचतो ना, भगवद्गीता जशी आहे तशी, तर त्याचं जे लिखाण आहे ना, तर त्यानुसार त्यांनी प्रथम प्रवचन त्या दिवशी त्यांनी दिलं ह्या सगळ्या दीक्षित अनुयायी जे त्यांचे होणार होते त्या सगळ्यांना. मग त्यांनी दीक्षेचा अर्थ सांगितला की गुरु जो असतो तर तो शिष्याचा आपल्या स्वीकार करतो आणि शिष्याचं जे सगळी जबाबदारी आहे तर ती स्वतः गुरु घेतात. आणि मग शिष्य सुद्धा गुरूंना स्वीकारतो आणि त्यांची म्हणजे परमेश्वराच्या समान त्यांची पूजा करतो, त्यांचा सन्मान देतो. म्हणल्यावर सगळेजण चुप बसले, त्यांना लक्षात येईना. मग भक्तगणांना फार आश्चर्य होतं, म्हणजे गुरु म्हणजे भगवान आहेत का असं त्यांना वाटायला लागलं. मग त्यांच्या मनात फार शंका होती बरं का. मग श्रील प्रभुपाद आहे ते मंदिरात गेले होते आणि मग ते परत आले. मग त्यावेळेला त्यांनी विचारलं की आम्हाला थोडी शंका आहे. मग त्यांनी विचारलं की काय शंका आहे श्रील प्रभुपादांनी. मग त्यांनी विचारलं की जे सकाळी तुम्ही म्हणालात की ईश्वर के समान गुरु की पूजा करूंगा, म्हणजे असं ते हिंदीत किंवा इंग्लिशमध्ये त्याचा अनुवाद होता, तर त्यानुसार त्यांनी ते त्यांना सांगितलं होतं. म्हणजे काय की कृष्णांच्या इतकाच सन्मान देऊन मी गुरूंची पूजा करणार, असं त्याच्यात तुम्ही सांगितलं होतं प्रतिज्ञेमध्ये असतं. मग त्याच्यावर श्रील प्रभुपादांनी सांगितलं हा बरोबर आहे. म्हणजे काय की भगवानांचे प्रतिनिधी असतात जे गुरु असतात आणि त्यामुळं याचा अर्थ असा आहे की त्यांचा पण तितकाच सन्मान झाला पाहिजे जेवढा भगवान यांचा. आणि म्हणून ईश्वर यांचे समान, कारण कुठला म्हणजे कुठला जो आधी भगवान यांचा जो उत्तम भक्त असेल तोच खरा आज्ञाधारी शिष्य असतो त्यांचा. आणि मग असा जो आज्ञाधारी शिष्य असतो भगवान यांचा, म्हणजे किंवा भगवान यांच्या अनुयायींचा, म्हणजेच काय की आपण गुरु शिष्य परंपरेमधून आलेलो आहोत. मग ईश्वर यांचा प्रतिनिधी म्हणजे काय की तो म्हणजे जो आहे तर तो ईश्वर यांचा प्रतिनिधी कधी असेल तर तो गुरु असेल तेव्हा. आणि तो गुरु कधी असेल, एक आधी उत्तम शिष्य असावा लागतो जो गुरु असतो तो. मग असा आज्ञाकारी शिष्य असेल तोच ईश्वराचा म्हणजे जो आहे तर बोध इतर सगळ्यांना करू शकतो. आणि त्यामुळं असा जो म्हणजे भगवान यांच्याशी प्रामाणिक असलेला असा जो भक्त आहे तोच केवळ आपल्याला भगवान यांची ओळख करून देऊ शकतो, भगवान यांच्याविषयीच ज्ञान देऊ शकतो. आणि म्हणून असा जो भक्त आहे तो भगवान यांचा प्रतिनिधी आहे.
आणि म्हणून त्याचा तितकाच आदर व्हायला पाहिजे जितका भगवान यांचा. आणि तोच प्रतिनिधी आपल्याला भगवान यांच्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो किंवा भगवान यांची सेवा कशी करायची हे आपल्याला शिकवू शकतो. आणि म्हणून म्हणजे ईश्वर किंवा भगवान यांच्या समान जे आहे तर मी त्यांची पूजा करेन अशा पद्धतीची आपण जी प्रतिज्ञा घेतो असं त्यांनी अर्थ सांगितला. मग सगळेजण खूप खूप आनंदी झाले आणि मग त्यांची दीक्षा झाली. मग त्या दिवशी म्हणजे सगळा दिवस जो आहे तर तो त्यांचा म्हणजे दीक्षेसाठी म्हणजे दीक्षेचा जो विधी आहे तर त्या संदर्भातले जे म्हणजे यज्ञ असतात, वेगवेगळे विधी असतात, तर त्या सगळ्यामध्ये तो दिवस जो आहे तर त्यांचा पार पडला. त्याचं फार सुंदर वर्णन आहे. म्हणजे वैदिक यज्ञ करण्यासाठी त्यांनी काय केलं होतं, श्रील प्रभुपादांनी तिथं जे त्यांचं मॅचलेस गिफ्ट ते घर जे होतं ना तर तिथे अनुष्ठानासाठी म्हणजे जो यज्ञ आहे यज्ञ अनुष्ठानासाठी तयारी केली होती. मग तिथं म्हणजे तो यज्ञ करणार होते. मध्यभागी असं त्याचं नियोजन केलं होतं. म्हणजे 2 फूट असं आणि अशा 2 फुटाच्या विटा रचून त्यांनी एक प्रकारचं होमकुंड तयार केलं होतं. आणि मग तिथं त्यांनी म्हणजे तो जो अग्नी आहे तो प्रज्वलित करून होम म्हणजे जो आहे किंवा तो यज्ञ जो आहे तो संपन्न करणार होते. आणि सगळेजण उत्साही होते. सगळ्यांनी आपल्या मस्तकावर तिलक लावले, ते मुंडन केलं होतं. आणि असं छान सगळ्यांनी श्री प्रभुपादांनी जसं मार्गदर्शन केलं होतं ना तर तशा पद्धतीने सगळ्यांनी छान तयारी केली होती. मग श्री प्रभुपाद म्हणाले की 64 माळा करायला पाहिजेत. मग भक्तांना त्यांनी सांगितलं की 64 इतक्या सगळ्या जमणार नाहीत. मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मग तुम्ही 16 माळा करू शकता. म्हणजे रोज कमीत कमी 16 माळा तरी तुम्ही करणं आवश्यक आहे. म्हणजे ज्यांना 64 नाही जमणार त्यांनी 32 करा. मग पाश्चिमात्य देशामध्ये इतके पण शक्य नाहीत, नोकर धंदा करणारे लोक आहेत. मग ते म्हणाले की ठीक आहे, मग तुम्ही काय करा 25 वेळा माळा करा. तर ते म्हणले एवढं पण शक्य नाही. मग त्यांनी म्हटलं 16 वेळा करा. पण तुम्ही वचन द्यायला पाहिजे की कमीत कमी ज्यांना दीक्षा घ्यायची आहे किंवा जे दीक्षित आहेत त्यांनी रोजच्या रोज मी 16 माळा करेन असं वचन द्यावं लागेल. म्हणजे काय, आपण 64 माळा केली तर चालणारच आहे, पण कमीत कमी तुमचा 16 माळा जप होणं आवश्यक आहे. म्हणजे तितकं साधनेचा स्तर जेव्हा तुमचा रोज राहील तेव्हाच म्हणजे तुम्ही दीक्षेस पात्र होता. म्हणजे 64 माळा केल्या तर चांगलाच भाग आहे, पण आपलं कलियुगातल्या लोकांचं जीवन धावपळीचं आहे आणि यासाठी तुम्ही कमीत कमी 16 माळा जप करण्याचं वचन आपल्या गुरूंना देणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मांसाहार करायचं नाही किंवा अवैध यौन संबंध नको, मादक द्रव्यांचं सेवन करायचं नाही किंवा जुगार खेळायचं नाही. ह्या 4 अटी ज्या आहेत त्या 4 नियामक तत्वांचं पालन करायचं. मग अशा पद्धतीने त्यांनी त्या शिष्यांना मार्गदर्शन केलं आणि मग त्यानंतर त्यांना दीक्षित केलं. मग असे 11 दीक्षित त्यांनी शिष्य केले. त्यांच्याकडे 11 माळा होत्या आणि मग त्यांना दीक्षित केलं. एक तास हा कार्यक्रम चालला आणि मग त्यांनी जप घेतला ह्या सगळ्यांचा आणि त्यांच्या गळ्यात कंठी माळा घालायला दिला आणि काय सांगितलं की कुत्र्याच्या गळ्यात कसा पट्टा असतो तसं ही कृष्ण भक्ताची ओळख आहे. म्हणजे कृष्ण म्हणजे श्रील प्रभुपादांनी मिश्किलपणे काय सांगितलं की जसा पाळीव कुत्र्याच्या गळ्यामध्ये पट्टा असतो की नाही आणि भटकी कुत्री कशी असतात त्यांच्या गळ्यात ते पट्टा नसतो, ते कुठेही फिरकत म्हणजे कुठेही भटकत असं असतात, फिरत असतात. पण ज्याच्या गळ्यात पट्टा असतो तो आपल्या मालकाबरोबर एकदम कार मधून सगळीकडून मानाने सगळीकडे एकदम मिरवत असतो. तसंच आहे कृष्ण भक्तांचं. कृष्णांचे आपण म्हणजे दास किंवा सेवक म्हणजे एखाद्या कुत्र्याप्रमाणेच आपण आहोत. म्हणजे कुत्रा जसा आपल्या मालकाच्या अधीन असतो तसे मग आपण कृष्णांचे भक्त म्हणजे कृष्णांचे आपण कुत्रीच आहोत. आणि मग आपल्या गळ्यात पट्टा म्हणजे काय, आपली कंठीमाळा आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्याकडे जेव्हा यमदूत येतील तेव्हा आपण कृष्णांचे आहोत म्हणून यमदूत फिरकतही नाही तिकडे आपल्या गळ्यात असा पट्टा असल्यामुळे. म्हणजे थोडक्यात काय की कृष्णांची आपण झालेले आहोत एक प्रकारचे. तर हे जे आहे तर जे त्यांना कळतं तर ते यमदूत आहेत तर ते येत नाहीत, मग तिथे विष्णुदूत येतात न्यायला अशा भक्तांना. म्हणजे असं भक्तिरसामृतामध्ये वर्णन येतं. म्हणजे श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं, ही माळ गळ्यातली म्हणजे काय आहे, आपण कृष्णांचे कुत्रे आहोत थोडक्यात, म्हणजे सेवक आहोत अशा पद्धतीची ती ओळख आहे. म्हणजे जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा असतो तसा. आणि म्हणून आपल्याला नेहमी भगवानांचे भक्त आहोत. तर मग म्हणजे जसं एखाद्या
म्हणजे पट्टा गळ्यात घातलेला जो कुत्रा असतो त्याला कसं मालकाबरोबर छान मिरवायला मिळतं, मग तसंच कृष्ण कृपेमुळे काय होतं, भक्तांना देखील समाजात छान सन्मान मिळतो, त्यांची भक्ती पुढे जाते. आणि त्याचबरोबर काय होतं की कृष्ण कृपा आणि समाजातले सगळे जे लोक आहेत, तर त्यांच्यामध्ये हे जे भक्त आहेत ते मानाने मिरवतात, की जसा एखादा मालक असलेला म्हणजे जो कुत्रा आहे किंवा ज्याच्या गळ्यात पट्ट्या आहे, तो कुत्रा कसा एकदम मस्त रुबाबात फिरत असतो, मग असे आपले भक्त असतात ते एकदम रुबाबात फिरत असतात. एक तर गुरूंचं छत्र असतं आणि कृष्णांची कृपा असते. आणि हीच खरी कृष्ण भावनामृताची म्हणजे खरी खुरी काय म्हणू आपण, जादू म्हणू ही आहे की भक्त हा नेहमी गुरूंकडून आणि कृष्णांकडून सुरक्षित ठेवला जातो. आणि हीच आपल्यावर श्रील प्रभुपादांची फार मोठी कृपा आहे पहा. म्हणजे हे उदाहरण आपण अशा पद्धतीने समजून घेऊया. आणि म्हणून गळ्यात कंठीमाळा असणं ह्याच्यावर भक्ती रसामृत सिंधूमध्ये रूप गोस्वामींनी सांगितलं. वर्णन येतात की ज्याच्या गळ्यात कंठीमाळा आहे तिकडे यमदूत देखील फिरकत नाही. ज्याच्या कपाळावर तिळक आहे, पद्मपुराणामध्ये हे उल्लेख येतात, तर तिकडे यमदूत येत नाही, तिथे विष्णुदूत येतात. तर हे कंठी मला गळ्यात धारण करण्याचं किंवा कपाळावरती टिळक लावण्याचं महत्व आहे. मग आता आपण पुढे जाऊ. मग त्या दिवशी श्रील प्रभुपाद यांनी काय केलं, तर त्यांना दीक्षा जेव्हा झाली तर त्यावेळेला दंडवत कसा घालायचा शिकवला. आणि ते सांगितलं की प्रत्येक शिष्य दीक्षा होते तर त्यावेळेला काय करतो, आपल्या गुरूंना दंडवत प्रणाम करतो. आणि मग त्यांनी त्या दिवशी त्यांच्याविषयीचा मंत्र दिला त्यांना, नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीती नामिने. ह्याचा अर्थ काय होतो की श्रीमद भक्तिवेदांत स्वामी हे जे माझे गुरु आहेत, की जे भगवान श्रीकृष्णांचे चरण कमलांची शरण ग्रहण करणं ज्यांना अत्यंत प्रिय आहे, तर अशा गुरूंच्या चरणी मी सादर नमस्कार करतो. मग हा जो आहे तर तो त्यांनी गुरुमंत्र त्यांना दिला. म्हणजे अशा पद्धतीने 8 सप्टेंबरला हा पहिला दीक्षा समारंभ पार पडला. आणि मग त्यावेळेला त्यांचे शिष्य अनेक झाले. तर ते किती होते, 11 जण होते. आणि मग ती दीक्षा झाल्यानंतर प्रसादाचं वितरण झालं, म्हणजे संकीर्तन झालं आणि मग त्यानंतर प्रसाद वितरित करण्यात आला. आणि मग सगळे जे होते या म्हणजे ह्या शिष्यामधले, ह्या शिष्यामध्ये भरपूर जण होते, तर ते सगळे आपल्या आपल्या घरी गेले. आणि मग दीक्षेचा समारंभ झाल्यावर सगळ्यात शेवटी जे उरले सफाई करायला, ते कोण उरले, आपण कल्पना करू शकतो का, आपले गुरु महाराज होते. म्हणजे सगळ्यांनी आता समजून घेऊया की पहिल्या 11 दीक्षित शिष्यामधले आपले गुरु महाराज आहेत. हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज. सगळ्यांनी लक्षात ठेवूया, श्रील प्रभुपादांचे पहिले 11 दीक्षित जे शिष्य झाले त्यापैकी गुरु महाराज हे सगळ्यात म्हणजे त्या सगळ्यांमधले एकमेव शिष्य असे आहेत की सगळ्यात कमी वयाचे होते. म्हणजे खूप कमी वयात त्यांची दीक्षा झाली. म्हणजे त्यांची 19व्या वर्षी ते आले, 20व्या वर्षी म्हणजे त्यांची दीक्षा झाली. आणि 21व्या वर्षी त्यांनी संन्यास घेतलाय. संन्यास दीक्षा जी आहे ना, तर आपल्या गुरु महाराजांची आहे ती त्यांच्या वयाच्या 21व्या वर्षी झाली. कोणी कल्पना करू शकतं का, म्हणजे ते चरित्रामध्ये उल्लेख येतीलच पुढे. आपले गुरु महाराज जे होते तो दीक्षा झाल्यानंतर जे सगळे यज्ञकुंड सगळी साफसफाई करायला तिथे होते. आणि त्यांनी सगळी ती साफसफाई केली. म्हणजे अशा पद्धतीने ह्या 11 म्हणजे जे शिष्य आहेत तर त्यांची दीक्षा झाली. मग 3 दिवसांनी त्यांचे एक शिष्य आणि शिष्या होते, मुकुंद आणि जानकी, त्यांचा विवाह केला श्रील प्रभुपादांनी. आणि त्यांचं म्हणजे दीक्षा आधीच केली आणि त्यानंतर विवाह केला. मग आता राधाराणी यांचा आविर्भाव दिवस म्हणजे राधाष्टमी होती, तर त्या दिवशी त्यांनी दुसऱ्यांदा पुन्हा दीक्षा समारंभ केला. म्हणजे पुढचे जे त्यांचे भक्त आहेत ना त्यांची दीक्षा केली. मग त्यांचा जो आचार्य होता ना, कीर्त नावाचा भक्त, तर त्याची दीक्षा करून त्याचं नाव ठेवलं त्यांनी कीर्तनानंद. मग स्टीव नावाचा भक्त होता, त्याचं नाव ठेवलं सत्वरूप. मग ब्रुस नावाचा भक्त होता, त्याचं नाव ठेवलं ब्रह्मानंद. मग चक नावाचा भक्त होता, त्याचं नाव होतं अच्युतानंद. आणि हे सगळे फार मोठे भक्त आहेत. यांचं खूप मोठ्या पद्धतीचं कार्य आहे श्रील प्रभुपादांच्या सोबत प्रचारामध्ये. आणि हे पहिले 11 दीक्षित भक्त असल्यामुळं पुढे ज्या वेळेला इस्कॉनची कमिटी झाली ना, म्हणजे जीबीसी कमिटी निर्माण झाली ना, गव्हर्निंग बॉडी कमिटी म्हणजे प्रशासकीय कमिटी जी निर्माण झाली, कार्यकारी मंडळ आपण ज्याला म्हणतो, तर तेव्हा हे सगळे 11 त्याचे जे होते विश्वस्त होते. पुढे जाऊन आपल्याला हा भाग नंतर लक्षात येईल. मग अशा पद्धतीनं त्यांनी हे जे शिष्य आहेत उरलेले
हे राधाष्टमीला दीक्षित केले. आणखी मग आता पुढे ऑक्टोबर 23 मध्ये मग त्यांनी काय केलं, हे त्यांचं जे बॅक टू गॉडहेड मॅगझिन होतं, हे म्हणजे हे जी पत्रिका होती त्यांची, तर ती भारतामध्ये त्यांना म्हणजे छापण्यासाठी खूप कष्ट लागायचे, पैसे नसायचे. पण त्यावेळेला त्यांनी काय केलं, ऑक्टोबर 23 पासून आता थोडेफार भक्त जमले होते, भक्तांकडून धन मिळत होतं आणि त्या माध्यमातून मग त्यांनी आता ऑक्टोबर 23 पासून 1966 मधल्याच ऑक्टोबर मध्ये ऑक्टोबर 23 ला पुन्हा बॅक टू गॉड हेड मॅगझिन आहे, तर त्याचं प्रकाशन जे आहे तर ते करायला सुरू केलं. आता आपण पुढे जाऊया पुढच्या स्लाइडवर. हा, आता हा फार महत्वाचा टप्पा आहे शिल प्रभुपादांच्या जीवनातला. जसं टॉम्किन स्क्वेअरचं कीर्तन जसं गाजलं, तसं आता हा फार महत्वाचा टप्पा म्हणजे आता रथयात्रा संपन्न केली शिल प्रभुपादांनी. आता सगळ्यांना खूप गमतीचा भाग ह्याच्यामधलं समजून घेऊया की शिल प्रभुपादांनी हे रथयात्रा कशी संपन्न केली. तर पहा, आपण सुरुवातीला चरित्राच्या अभ्यासलं होतं की नाही, की लहानपणी त्यांनी 5व्या वर्षी वयाच्या वडिलांना काय सांगितलं की मला आपण जगन्नाथांसारखी रथयात्रा करायची, आणि मग त्यांच्या वडिलांनी छोटा रथ करून दिला. मग आजूबाजूच्या स्त्रियांनी काय केलं, गोडधोड करून दिलं, आणि जशी जगन्नाथाची 8 दिवस करतात तशी रथयात्रा त्यांच्या वडिलांनी संपन्न केली बाळगोपाळांसाठी आपल्या सगळ्या. म्हणजे हे जे भक्तीचं बीज असतं किंवा हे भक्तीचे संस्कार असतात ते आपल्या लहान वयातच आपल्यावर ते रुजतात पहा. आणि त्याला आपले जे आई वडील, माता पिता या सगळ्यांचं योगदान पण महत्वाचं आहे तिथे, है ना. वैष्णव कुटुंबात जन्माला आले होते श्रील प्रभुपाद, आणि त्यामुळे कसं झालं की हा भाग एक खूप चांगला झाला की त्यांना हे सगळं भक्तीचं बीज जे आहे ते लहानपणापासूनच म्हणजे त्यांच्या हृदयामध्ये रोपलं गेलं होतं. आणि मग त्यामुळे कसं झालं की ती जी आठवण होती तर तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं मोठी रथयात्रा संपन्न करायची पुढे जाऊन. तर मग त्यांनी ठरवलं की सॅन फ्रान्सिस्को मध्ये आता जगन्नाथाची यात्रा संपन्न करायची. आता कुठलीही भारतातून मदत न घेता म्हणजे रथाचा सांगाडा सगळं तयार करण्यापासून ती रथयात्रा जी आहे ना, तर ती संपन्न करण्यापर्यंत सगळं अमेरिकेतच साहित्य उभं करण्यात आलं. आणि अशा पद्धतीची सॅन फ्रान्सिस्कोला ह्या सगळ्या भक्तांना घेऊन ही जी यात्रा आहे ही जी आहे आपल्या भक्तांसोबत 1968 साली सॅन फ्रान्सिस्कोला शिलप्रभुपादांनी केली. आता ह्याच्यातली पण फार छान आठवण आहे, म्हणजे ही जी सॅन फ्रान्सिस्कोची यात्रा होती ना, ह्या यात्रेच्या आधीच काही दिवस आपले जे गुरु महाराज आहेत, हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज, हे शिलप्रभुपादांकडे गेले होते. म्हणजे ते गुरूंच्या शोधात होते. त्यांना असं कुणीतरी म्हणजे गुरु अपेक्षित होते. म्हणजे तर त्यांच्या चरित्रात उल्लेख आहेत त्याचे, तर ते मी थोडक्यात सांगेन. म्हणजे असे गुरूंच्याकडून दिव्य ज्ञान मिळावं असं पद्धतीनं ते शोधात होते. आणि त्यांनी वेगवेगळ्या लोकांना भेट घेतली होती, पण त्यांचं समाधान झालं नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी भेट झाली होती, अगदी बुद्धिझम पासून सगळ्या अनुयायांची त्यांची भेट झाली होती, पण त्यांना असं समाधानकारक काही असं मिळालं नव्हतं. आणि त्यांनी श्रील प्रभुपादांचं एक व्याख्यानाची पत्रिका बघितली आणि त्या एका व्याख्यानाला ते गेले होते न्यूयॉर्कमध्ये. आणि त्यानंतर मग काय झालं, त्यांना त्यांचा संपर्क कुठे करायचा काही माहिती नव्हतं गुरु महाराजांना. आणि मग सॅन फ्रान्सिस्को मध्ये रथयात्रा होणार आहे असं त्यांना कळलं. मग तिथे गेले ते. आणि मग म्हणजे ते रथयात्रेच्या आधीच ते गेले होते, पोचले होते, म्हणजे असं काहीतरी आहे तिथे असं कळलं होतं त्यांना. आणि मग म्हणजे ते कोण घेऊन गेले, म्हणजे हा पण एक खूप सुंदर अनुभव आहे तर त्यांच्या जीवनातला. तर गुरु महाराज जे होते ना, तर ते सॅन फ्रान्सिस्कोला सुट्टीसाठी गेले होते काहीतरी कामानिमित्त. आणि मग म्हणजे त्यांना ते व्याख्यान ऐकल्यानंतर पुढं त्या स्वामीजींकडे कसं पोचायचं ह्याच्याविषयीच काही धागादुरा मिळाला नाही. आणि मग तिथे गेल्यावर त्यांच्या हातात पुन्हा कुणीतरी ना रथयात्रेचं पाम्पलेट दिलं, ती पत्रिका दिली. आणि मग ती हातात घेतल्यावर त्यांना लक्षात आलं की इथून जवळच हे कुठंतरी यांचं केंद्र आहे, आणि म्हणून ते गेले तिथे. मग त्यांना ज्यांनी हातात दिलं होतं ना त्यांच्या बरोबरच गेले, मी येऊ शकतो का तुमच्या बरोबर असं म्हणून. तर तिथं बघितलं ना, तर जयानंद म्हणजे जयानंद स्वामी, म्हणजे जे रथयात्रा ज्यांनी संपन्न करायला सुरुवात केली, ते त्यांनी पूर्ण रथ निर्माण पण केला.
म्हणजे लाकडापासून अगदी खिळे टोकण्यापासून सगळं ते कार्य करत होते. मग हे जे आपण रथयात्रा जर शिल प्रभुपाद यांची म्हणजे शिल प्रभुपाद यांनी जशी केलेली रथयात्रा असते तशी इस्कॉनच्या मंदिरामध्ये दरवर्षी जगन्नाथांची रथयात्रा संपन्न करतात. आणि त्यावेळेला जयानंद स्वामी म्हणजे इतके उच्च स्तरावरचे ते भक्त बनले म्हणजे भगवंतांचे. तर असे जे आहेत ना ज्यांनी रथयात्रा सुरू केल्या, ज्यांच्या माध्यमातून सुरू झाल्या, तर त्यांचा फोटो असतो पहा, सगळ्यांनी पाहिला असेल रथयात्रेमध्ये तो फोटो असतो. पुढच्या भागात दर्शनी भागात विग्रहांच्या पुढे असतो. तर ते जे जयानंद आहेत ना, तर त्यांच्यावर ही जबाबदारी होती रथयात्रेची. आणि ते जयानंद आहेत ते घेऊन गेले शिल प्रभुपादांकडे. म्हणजे सर्वात प्रथम त्यांच्या केंद्रामध्ये गुरु महाराजांना आपल्या घेऊन गेले. आणि तिथे मग ते रथातच खिळे ठोकत होते, म्हणजे ती सगळी तयारी सुरू होती रथाची. मग ते म्हणाले मदत करणार का मला. मग लगेच त्यांनी मदत करायला सुरुवात केली गुरु महाराजांनी. मग त्यांनी थोड्या दिवसांनी त्यांना म्हणजे थोड्या वेळाने त्यांना माळ दिली जपाची, जप करायला दिला. अशा पद्धतीनं गुरु महाराज जे आहेत तर ते त्या केंद्रामध्येच म्हणजे तिथे जाऊन थांबले. आणि मग थोड्या दिवसांनी शिल प्रभुपादांच्या सोबत त्यांना एक दिवशी म्हणजे भेट होणार होती. आणि ती त्यांची भेट झाली. आणि त्यानंतर मग ते आपले इस्कॉनचे अनुयायी बनले. म्हणजे असं त्यांच्या चरित्रामध्ये, आपल्या गुरु महाराजांच्या चरित्रामध्ये हा उल्लेख येतो. तर हा हा तो रथयात्रेचा काळ होता, तेव्हा गुरु महाराज इथे आले. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं कार्य घडलं होतं. मग आता हे जे सॅन फ्रान्सिस्कोची जी रथयात्रा होती, तर ती खूप म्हणजे मोठ्या आणि भव्य प्रमाणात ते करणार होते. आणि जशी पुरीमध्ये होते जगन्नाथांची यात्रा, तर तशी तिकडच्या भक्तांना म्हणजे ती जी आहे रथयात्रा, तर त्याचा आस्वादन करण्यासाठी त्यांनी काय केलं, 3 मोठे रथ तयार केले वेगवेगळे स्वतंत्र. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे विग्रह ठेवून जशी जगन्नाथांना होते तशी रथयात्रा जी आहे तर ती त्यांनी तिथे संपन्न केली. आणि ही खूप मोठी, म्हणजे ही खूप मोठी झेप होती. म्हणजे भक्तीच्या क्षेत्रामध्ये श्रील प्रभुपादांनी रथयात्रेचं जगन्नाथांच्या नियोजन करणं ही खूप मोठी, म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची आपण म्हणू की अशी गरुड झेप ज्याला म्हणतात, अशी झेप होती की ज्याद्वारे काय झालं, सॅन फ्रान्सिस्कोला जानेवारी 16 1900 जे आहे तर ते 67 साली यात्रा संपन्न झाली. आणि मग सॅन फ्रान्सिस्को मध्ये सुद्धा जे भक्त होते त्यांना असं इथं जे चित्रात दाखवले त्यांना पण त्यांनी दीक्षित केलं 1968 साली. त्यांची पण दीक्षा केली. आणि त्याचं हे चित्र आहे. म्हणजे काय की इतके सगळे हिप्पी आहेत ते सगळ्यांना त्यांनी भक्त बनवलं. मग आता पुढे जाऊन त्यांनी तिथं राधाकृष्णांचं पहिलं मंदिर पण तिथे स्थापित केलं. मग अशा पद्धतीनं राधाकृष्णांचं मंदिर आणि रथयात्रा याचं त्यांनी नियोजन केलं. आणि त्यासाठी त्यांनी मुकुंद नावाच्या आपल्या भक्तांना तिकडे पाठवलं होतं. त्यांची सगळी जबाबदारी जी आहे ती घ्यायला. मुकुंद आणि त्यांची पत्नी यांचा विवाह, म्हणजे शिष्यांचा त्यांनी विवाह केला होता, शिष्य आणि शिष्यांचा त्यांना तिथे पाठवून दिलं होतं. तर अशा पद्धतीनं हे कार्य घडलं. मग आता पुढे जाऊया आपण. हा त्याची पुढच्या आपल्या स्लाइडवर जाऊ आपण. आता श्रील प्रभुपाद जे आहेत ते अशा पद्धतीचं त्यांचं प्रचार प्रसार संकीर्तन आंदोलन जे आहे ते उभं करण्याचं कार्य त्यांचं चालूच होतं. मग पुढे जाऊन प्रचारामध्ये अजून त्यांनी मोठी झेप काय घेतली तर गोल्डन गेट पार्क नावाचं असंच एक म्हणजे बगीचा होता. आणि खूप महत्वाचं ठिकाण आहे हे. म्हणजे सगळे लोक वगैरे तिथे येतात, असं म्हणजे गजबजलेल्या ठिकाणी शहरातलं हे ठिकाण आहे. आणि मग तिथे श्रील प्रभुपाद जे आहे तर त्यांनी आपलं हरिनाम संकीर्तन जे आहे तर त्याचं आंदोलन उभं केलं. तिथं पण पहा, इथे त्या काळात पहा माईक आणि सगळी व्यवस्था करून असं उत्तम प्रकारचं संकीर्तन, जगन्नाथांचा अर्चविग्रह पण आहे पहा. आणि तिथं वेगवेगळे भक्त आलेत ना, त्यांना महत्व सांगून जे उभे आहेत पाहतायत तर त्यांना आपल्या प्रवचनाच्या कीर्तनाची पत्रिका देतात हे प्रचार करणारे भक्त. आणि असं पद्धतीने प्रचार प्रसार आणि त्याचबरोबर संकीर्तन. आणि काही भक्त जे तयार होते, दीक्षित होते, तर ते नृत्य करायचे आणि त्या सगळ्याकडे आकर्षित व्हायचे तिथे येणारे नवीन लोक होते. अशा पद्धतीने त्यांनी गोल्डन गेट पार्क जे आहे तर तिथं आपलं संकीर्तन केलं. आता पुढे जाऊ आपण.
माताजी पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, मग 1967 मध्ये त्यांनी सॅन फ्रान्सिस्को मध्ये जे आहे ते मंदिर मी म्हटलं ना सुरू केलं. तर ते राधा गोविंदांचं मंदिर तिथे स्थापना केली. म्हणजे राधाकृष्णांचं मंदिर जे आहे तर ते तिथे त्यांनी स्थापना केली आपल्या शिष्यांना दीक्षित करून आणि त्यांना त्यांची सेवा करायला त्यांनी शिकवलं. मग आता त्याच साली 1967 सालीच त्यांनी काय केलं, भगवद्गीता जशी आहे तशी त्याचं संपूर्ण जे लिखाण, संपूर्ण 18 अध्यायांचं लिखाण लिहून पूर्ण केलं. आणि मग ते जे आहे तर ते प्रकाशनासाठी आता म्हणजे त्या ग्रंथाचा पुढचा प्रवास सुरू झाला. मग त्याच वेळेला काय झालं तर श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांना 1967 साली म्हणजे मे महिन्यामध्ये त्यांना पक्षाघातात म्हणजे झाला, म्हणजे पक्षाघात पॅरालिसिस ज्याला असं पण म्हणतो. आणि त्याच वेळेला त्यांना हृदयविकाराचा पण झटका आला. म्हणजे हृदयविकाराचा झटका खरं तर आधी आला आणि त्यामुळं एक बाजू पक्षाघातानं कशी लुळी पडते असं थोडस त्यांचं झालं शरीराची अवस्था. मग त्यावेळेला सगळे भक्त ते म्हणजे त्यांना वैद्यकीय मदत दिली गेली, सगळं झालं. तर सगळे भक्त असे खूप म्हणजे खूप घाबरून गेले आणि आमचे स्वामी जे आहेत तर म्हणजे त्यांचा मृत्यू नाही झाला पाहिजे, त्यांचा आम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, आमचे स्वामीजी जे आहे ते संपले नाही पाहिजेत म्हणून सगळे म्हणजे सगळेजण रडू लागले असे. आणि खूप केविलवाणी अवस्था झाली भक्तांची. मग त्यावेळेला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं की मला लवकर बरं वाटावं म्हणून तुम्ही काय करा, भगवान नरसिंहजींच्या चरणी प्रार्थना करा. आणि मग हे सगळे भक्त असत ते सतत श्रील प्रभुपादांसाठी भगवान नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांच्या चरणी प्रार्थना करायचे, त्यांच्यासाठी जप करायचे. मग अशा पद्धतीने सगळे जे भक्त आहेत तर त्यांनी काय केलं, श्रील प्रभुपादांसाठी प्रार्थना केल्या, म्हणजे जशी त्यांची सेवा केली त्याचबरोबर काय केलं तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्यासाठी जे आहेत तर त्यांनी प्रार्थना केल्या नरसिंह भगवानना. आणि त्यामुळे काय झालं की ते स्वामीजी जे आहेत तर त्यांना जो पक्षाघात झाला होता, म्हणजे त्यांची डावी बाजू निकामी झाली होती थोडीशी, डाव्या बाजूला पॅरालिसिस सारखं असं त्यांना झालं होतं. तर त्यामुळं त्यांना जो म्हणजे त्यांना जे हे सगळं आजार पण होतं तर त्यातून हे सगळेजण नरसिंह भगवानची प्रार्थना करत होते, कृष्णांच्या चरणी प्रार्थना करत होते आणि जप करत होते. त्यामुळे हे श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते लवकर बरे झाले. आणि मग हॉस्पिटलमधून त्यांना म्हणजे ते कंटाळून गेले होते हॉस्पिटलमध्ये. मग त्या सगळ्या भक्तांनी काय केलं, न्यू जर्सीला समुद्र किनारी एक छोटंसं घर घेतलं भाड्याने आणि तिथं जाऊन स्वामीजींना म्हणजे श्रील प्रभुपाद यांना त्यांची तब्येत चांगली होण्यासाठी राहायला त्यांनी पाठवून दिलं सगळी व्यवस्था करून. आणि मग कीर्तनानंद जे आहेत म्हणजे कीर्त तो त्यांचा आचार्य होता आणि गौर सुंदर म्हणजे अत्यंत उत्तम असे भक्त होते आणि त्यांची पत्नी गोविंद दासी, तर हे सगळे सॅन फ्रान्सिस्को मध्ये त्यांची काळजी घ्यायला आले. आणि अशा पद्धतीने जे म्हणजे श्रील प्रभुपाद आहेत तर त्यांची तब्येत जी आहे ती चांगली झाल्यानंतर पुन्हा मग त्यांची प्रचार प्रसारामध्ये म्हणजे ते व्यवस्थित राहावे त्यासाठी सगळे प्रयत्न करायचे. मग ब्रह्मानंद आणि गर्ग मुनी आहेत ते त्यांची काळजी घ्यायचे, त्यांना मालिश करायचे नियमित, डॉक्टरांनी सांगितलेली औषधं द्यायचे. मग त्यांना रोज म्हणजे एका ठराविक काळानंतर तपासण्या करायला घेऊन जायचे. मग अशा पद्धतीने त्यांची तब्येत जी आहे ती चांगली झाली. आणि मग त्यानंतर मग त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मग जे आहेत म्हणजे न्यूयॉर्क, मॉन्ट्रियल किंवा भारतात जाण्यासाठी परवानगी मिळाल्यानंतर मग त्यांनी प्रचार प्रसाराला सुरुवात केली. आता आपण पुढे जाऊ. मग आता त्यांना बरं नव्हतं आणि त्यांची तब्येत थोडीशी बिघडली होती म्हणून त्यांनी थोडे दिवस भारतामध्ये यायचा निर्णय घेतला. आणि मग भारतामध्ये काही दिवस राहिल्यानंतर म्हणजे एक 6-7 दिवस दिल्लीला राहिले ते. आणि मग वृंदावनला जाऊन राधा दामोदर मंदिरला जाऊन श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी आपल्या राधा दामोदर मंदिरातली जी जुनी खोली होती तर तिचा ताबा घेतला. आणि त्यानंतर तिथं काही दिवस राहून मग पुन्हा जे आहेत श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते पुन्हा जे आहेत ते अमेरिकेला परत आले. मग आता आता काय करायचं होतं त्यांना, प्रचार प्रसार जो होता तो नगर नगर किंवा गावागावामध्ये आता त्यांना सुरू करायचा होता. मग आता ह्या प्रचाराची सुरुवात कशी करायची तर त्या दृष्टीने त्यांनी जे आहेत तर ती पावलं टाकली. मग त्यांनी काय केलं की आता रशियामध्ये
आणि वेगवेगळे देश, युनायटेड किंगडम म्हणजे म्हणजे या सगळीकडे आता त्यांनी म्हणजे प्रचार प्रसारासाठी म्हणजे आता विश्वभर त्यांनी भ्रमण करण्यासाठी जायचं ठरवलं. युनायटेड किंगडम म्हणजे लंडनला. मग आता तिथे प्रचार प्रसारासाठी म्हणजे जे शिल प्रभुपाद जे आहेत तर ते जाणार होते. मग त्यावेळेला लंडनला प्रभुपाद जेव्हा गेले तेव्हा तिथे जे भक्त होते, त्यांचे जे काही होते ते म्हणजे त्यांना म्हणजे त्यांनी आधी पाठवलं होतं. पहिल्यांदा काय करायचे, जे भक्त होते शिल प्रभुपाद यांचे तर ते अगोदर लंडनला गेले. मग तिथे त्यांनी काय केलं, जॉर्ज हॅरिसन नावाचा एक मोठा गायक होता, असा विख्यात गायक होता. त्या काळातला तो पॉप सिंगर होता. मग त्याच्याकडे श्याम सुंदर नावाचे त्यांचे भक्त आहेत ते गेले. हं? आणि मग त्यांच्याशी ओळख निर्माण झाली. मग त्यांची रेकॉर्डिंग कंपनी होती, त्याद्वारे त्यांनी काय केलं, म्हणजे हरे कृष्ण महामंत्र जे आहे तर त्याचे सर्वात जास्त रेकॉर्डिंग बनले. म्हणजे जे जॉर्ज आहेत म्हणजे जॉर्ज हॅरिसन ते उत्तम भक्त बनले शिल प्रभुपादांचे. आणि मग त्यांनी प्रचार प्रसाराला त्या माध्यमातून सुरुवात केली. मग त्यांचे म्हणजे ते बिटल्स नावाच्या शहरामध्ये होते आणि त्या माध्यमातून त्यांनी काय केलं, प्रचार प्रसाराला सुरुवात केली. आणि त्यांची ऍपल नावाची रेकॉर्ड कंपनी होती. तर शिल प्रभुपाद जे होते ना, तर त्यांच्याशी जेव्हा त्यांची म्हणजे भेट झाली आणि जॉर्ज हॅरिसन यांच्याशी चर्चा झाली, त्यावेळेला त्यांचं पहिलं रेकॉर्ड आहे ना, तर त्याच्या 70,000 प्रती आहेत तर त्या विकल्या गेल्या. म्हणजे तो रेकॉर्ड कसला होता, तर हरे कृष्ण महामंत्राचं त्यांनी गायन केलेलं होतं. आणि त्याला टॉप ऑफ द पॉप्स म्हणजे सर्वात म्हणजे सर्व सर्व काय म्हणतो, सर्वोच्चांक गाठलेलं असं म्हणजे ती त्यांची जी रेकॉर्डिंग होती तर ती सर्वोच्चांक गाठलेली अशी होती आणि ती प्रसिद्ध झाली. आणि असं त्यांचं गीत आहे, हरे कृष्ण महामंत्र गायन केलेलं म्हणजे त्याच्याविषयीचं जे गीत आहे तर ते त्या प्रतीतून सगळीकडं त्याचा प्रचार प्रसार झाला. मग आता जॉन लेनन यांची एक जहागीर होती, एक भक्त होते जॉन लेनन. ते कॅडबरी आपण जी खातो ना, तर तो कॅडबरी खरं तर वंश आहे बरं का लंडनमध्ये. आणि या कॅडबरी वंशाच्या अधिकारामध्ये ती जॉन लेनन यांची एक मोठी जागा होती. आणि मग तिथं बऱ्याच इमारती होत्या. मग तिथं त्यातल्या एका इमारतीमध्ये जे राणी होत्या त्या काळातल्या, एलिझाबेथ राणी, तर त्यांच्या समोर हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन या भक्तांनी केलं पहा. म्हणजे असा अत्यंत उच्च स्तरावरचा प्रचार प्रसार या लंडन मधल्या भक्तांनी केलं. आणि त्यामुळे काय झालं की 11 सप्टेंबर 1969 ला म्हणजे लंडनला हे शिलप्रभुपाद जे आहेत तर यांचं स्वागत झालं. आणि तिथे ते पोहोचले. म्हणजे जुलै 24 ला पहिली विजिट झाली लंडनला. आणि तेव्हा ते तिथल्या एक्सेलसियर नावाच्या हॉटेलमध्ये गेले होते. आणि मग तेव्हा ह्या सगळ्या जॉर्ज हॅरिसन या भक्तांशी वगैरे भेट झाली होती. आणि नंतर 11 सप्टेंबर 1969 ला ते पोहोचले. मग त्यावेळेला तिथे त्यांना न्यायला जॉन लेनन हे अत्यंत धनिक होते आणि ते आपली रोल्स रोल्स रॉयस कार आहे तर ती घेऊन आले होते. मग अशा पद्धतीने त्यांचे सगळे उच्च कोटीचे भक्त त्यांना भेटण्यासाठी आले. आणि आता 70 वर्ष वय झालं होतं प्रभुपादांचं. आणि मग प्रभुपादांचे शिष्य पण पोहोचले. आणि मग आता तिथे जॉर्ज हॅरिसन पण पोहोचला. आणि मग आता कृष्णाविषयी तो अत्यंत आकृष्ट होता. म्हणजे शिल प्रभुपाद जे आहेत तर ते भेटण्या पूर्वी त्याला तत्वज्ञानाविषयी अत्यंत आकर्षण होतं. महर्षी महेश योगी किंवा परमहंस योगानंद मग भारतात येऊन काहीतरी शिकण्याची त्याची इच्छा होते. पण तोपर्यंत त्याला शिल प्रभुपाद भेटले आणि भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत हे त्याला कळलं. आणि त्यामुळे त्याचं कृष्णाविषयीचं अत्यंत आकर्षण वाढलं. आणि मग तिथं मंदिर आता तयार करायचं होतं. मग आता मंदिराचं कार्य करण्यासाठी आता तिथं जे आहेत तर ते प्रयत्न सुरू झाले लंडनला मंदिर तयार करण्यासाठी. आणि मग त्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू किंवा ते जे मंदिर निर्माणासाठी आवश्यक असणारे सगळे म्हणजे जे काय म्हणतो आपण हालचाली काय ज्या असतात म्हणजे जे काही कागदपत्र तयार करायचे असतात किंवा हे सगळे तर ह्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. मग आता
तिथे एक अत्यंत म्हणजे आनंदाचा म्हणू आपण, आणि अत्यंत असा कृष्ण कृपा असल्यावर कसं घडतं पहा, असा एक छान प्रसंग घडला. एक दिवशी त्यांना मिस्टर दयाळ नाव व्यक्तीचा फोन आला, आणि ते लंडनमध्ये एका विशाल हिंदू सभेचं प्रतिनिधित्व करायचे बरं का. हिंदू लीडर होते थोडक्यात. तर त्यांनी फोन केला आणि श्रील प्रभुपादांना विचारलं की तुमच्या भक्तांना राधाकृष्णच्या मूर्ती पाहिजेत, मंदिर स्थापन करायचंय असं मी ऐकलंय. माझ्याकडे एक मूर्ती आहे राधाकृष्णांची, आणि मला ती दान द्यायची. मग प्रभुपादांना जेव्हा हा फोन आला तेव्हा त्यांनी ठीक आहे, मग आपण मूर्ती बघायला जाऊया असं ठरवलं. मग त्यांच्या घरी ते तमाल कृष्ण आणि मुकुंद, म्हणजे तमाल कृष्ण महाराज जे आहेत हे त्यांचे भक्त, म्हणजे त्या काळातले त्यांचे अनुयायी, तर त्यांना आणि श्याम सुंदर त्यांना घेऊन ते श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते त्या मिस्टर दयाल यांच्या घरी गेले. मग तिथं त्यांनी पाहिलं की राधाकृष्ण जे आहेत तर ते 3 फूट उंचीच्या अशा छान पांढऱ्या संगमरवराच्या त्यांच्या मूर्ती होत्या. मग आता ह्याच्या आधी या भक्तांनी एवढ्या छान उंच मूर्तीच पाहिल्या नव्हत्या. त्यांनी लगेच दंडवत घातला. मग श्रील प्रभुपादांनी सांगितलं चला मग आपण हे घेऊन जाऊया. मग मिस्टर दयाल जे होते ना तर त्यांना म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी पाहिलं आणि सांगितलं खूप छान मूर्ती आहे. तर त्या म्हणले खूप, ते काय म्हणाले खूप जड आहे, ते तुम्ही लगेच नेता येतील का तुम्हाला, असं म्हणजे त्यांना त्या बदल्यात काहीतरी मोबदला हवा होता म्हणजे थोडक्यात. तर आज मग सुरुवातीला जेव्हा श्रील प्रभुपाद गेले, म्हणजे कशा पद्धतीने अत्यंत हुशारीनं श्रील प्रभुपादांनी त्या मूर्ती मिळवल्या पहा. ते स्वामीजी म्हणजे ते जेव्हा गेले स्वामीजी म्हणजे श्रील प्रभुपाद मिस्टर दयाल यांच्या घरी, तर तेव्हा त्यांनी त्यांच्या घरातल्यांशीच चर्चा केली. मग तो मिस्टर दयाल काय म्हणाले की मी तुम्हाला मूर्ती दाखवायची माझी इच्छा आहे. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं हा थोड्या वेळाने मी पाहतो." म्हणजे त्यांनी त्याला काही महत्वच दिलं नाही. आणि मग थोड्या वेळाने पुन्हा दयाल यांनी त्यांना प्रार्थना केली की कृपा करून तुम्ही त्या मूर्ती बघा. आणि मग ठीक आहे म्हणाले ते, आणि श्रील प्रभुपादांनी तिथे गेले त्या खोलीमध्ये, आणि ते राधाकृष्णांच्या मूर्तीवरती जे म्हणजे जे कापड होतं घातलेलं तर ते त्यांनी म्हणजे उघडलं आणि पाहिलं, आणि अत्यंत आदराने हात जोडून नमस्कार केला त्यांना. आणि मग त्यांनी सांगितलं की त्या दयालेनी काय सांगितलं की या भारतातून मूर्ती आम्ही मागवल्या होत्या, पण राधाराणींची जी आहे म्हणजे किरंगळी आहे ती तुटली, आणि म्हणून भारतीय प्रथेनुसार तुटलेली मूर्ती आम्ही वापरत नाही. तर प्रभुपादांनी काय केलं मग, खूप बुद्धिमान होते प्रभुपाद, त्यांनी काय केलं, तमाल कृष्णांना विचारलं जरा पहा ती किती जड आहे, उचलता येते का तुला. मग तमाल कृष्णांनी काय केलं, मूर्तीच्या अंगाखाली हात घातला आणि उचलली आणि म्हणाले की हा फार काही जड नाही आहे, आपण नेऊ शकतोय. मग श्यामसुंदरनी लगेच कृष्णांच्या मूर्तीच्या अंगाखाली हात घातला आणि म्हणाले ही पण काही जड नाही आहे. म्हणजे तमाल कृष्णांनी राधाराणीच्या म्हणजे ज्या विग्रह आहेत त्यांना म्हणजे त्यांच्या अंगाखाली म्हणजे हात घेतला आणि सांगितलं की हे फार जड नाही आहे हा विग्रह. तसं श्यामसुंदराने काय केलं, कृष्णांच्या विग्रहाला हात घातला आणि सांगितलं की हा फार जड नाही आहे. मग श्रीप्रभुपाद म्हणाले ठीक आहे, मग आपण आता घेऊनच जाऊया, आम्ही आमची गाडी आणली आहे, मग त्याच्यातून आम्ही ही घेऊन जातो. तर मग दयाल जे होते तर त्यांना अचानक हे घेऊन जातील असं म्हणजे की म्हणजे ते म्हणत नाही, पण स्वामीजी मी तुम्हाला ते पॅक करून पाठवून दिले असते ना. तर श्रील प्रभुपाद तोपर्यंत निघून पण गेले होते, आपल्या गाडीत जाऊन बसले होते मूर्तींना घेऊन. आणि मग दयाल म्हणाले की थोडस थांबा, मी ठीक करून पाठवून देतो पॅक करून, असं त्यांची मात्र काही म्हणजे लागूच पडली नाही. आणि त्याच्यावर श्रील प्रभुपादांनी सांगितलं नाही नाही ठीक आहे, आमच्याकडे खूप कुशल व्यक्ती आहेत, आम्ही ते दुरुस्त करून घेतो त्या मूर्ती, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीने श्रील प्रभुपादांनी ज्या आहेत त्या मूर्ती हस्तगत केल्या. आणि गाडीचा दरवाजा जो आहे तो उघडला आणि त्याच्यामध्ये त्या सुंदर मूर्ती त्यांनी ठेवल्या. आणि त्याच वेळी श्रील प्रभुपादांनी सांगितलं की चला आता आपण जाऊया, आणि सगळे हसत हसत बाहेर पडले तिथून. आणि जेव्हा श्रील प्रभुपाद गाडीमध्ये बसले तेव्हा त्यांनी ब्रह्मसंहितेतला जो श्लोक आहे तो गायला सुरुवात केली, गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी. अशा पद्धतीने जे राधाकृष्ण आहेत तर त्यांच्या मूर्ती मिळाल्या. आणि मग त्यावेळेला श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी त्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा जी आहे, राधाकृष्णांच्या मंदिराला जी जागा मिळाली तर तिथे त्यांनी केली. आणि मग अशा पद्धतीने राधा लंडनेश्वर म्हणून त्यांची स्थापना झाली. आणि मग त्यासाठी जॉर्ज हॅरिसन यांनी आपलं एक घर आहे तर ते दान दिले. मेनोर मेनोर म्हणजे असं
उत्तम बंगल्यासारखं असं घर असतं ना, तर ते त्यांनी भक्तांसाठी असं दान दिलं आणि तिथे स्थापना करण्यात आली. पण सर्वात पहिल्यांदा तिथे स्थापना केली त्यांनी तर ते राधा लंडनेश्वर असं त्यांना त्या विग्रहांना नाव दिलं आणि तिथं मंदिराची स्थापना केली आणि त्या जागेचं त्या म्हणजे त्या जागेचं नाव होतं सेवन बरी प्लेस. तिथं त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा मंदिर निर्माण केला, म्हणजे गृहप्रवेश वास्तुशांत समारंभ केला मंदिराचा आणि तिथं राधा लंडनेश्वर ह्या विग्रहांची स्थापना केली. मग आता जुलै महिन्याचं म्हणजे शेवट, जुलै महिन्याचा शेवट म्हणजे जुलै 24 नंतरचा म्हणजे तारीख जुलैच्या शेवटी साधारण प्रभुपाद यांनी काय केलं, 11 लोकांची एक यादी बनवली आणि गव्हर्निंग बॉडी कमिटी बनवली आणि मग त्यांनी काय केलं की हे सगळे व्यक्ती माझे प्रतिनिधी असतील आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे क्षेत्रीय सचिव म्हणजे जनरल सेक्रेटरीच्या रूपात कार्य करतील अशा पद्धतीने सांगितलं. आणि हे माझ्या मृत्यूनंतर कार्यकारी निबंधक किंवा कार्यकारी प्रबंधक म्हणू आपण. तर कार्यकारी प्रबंधक असं त्यांना म्हटलं जाईल. अशा पद्धतीने त्यांनी स्थापना केली जनरल बॉडी कमिटीची. आणि मग त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी एक महत्वपूर्ण अजून एक जे आहे दस्तऐवज तयार केला आणि मग त्यामध्ये त्यांनी म्हणजे भक्तिवेदांत बुक ट्रस्ट ते डॉक्युमेंट होतं आणि भक्तिवेदांत बुक ट्रस्टची त्यांनी स्थापना केली. आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, लंडन मध्ये कसा प्रचार प्रसार घडला, मी जी कथा सांगितली ना, तर हा जॉर्ज हॅरिसन आहे आणि त्याची म्हणजे हे त्यांचे अनुयायी आहेत आणि हे श्याम सुंदर आहेत आणि हे जॉर्ज हॅरिसनच्या पत्नी आणि हे श्रील प्रभुपाद आहेत. हे पूर्ण कुटुंब त्यांचं भक्त म्हणलं. त्यांची कन्या आहे आता जॉर्ज हॅरिसन यांची, ती देखील भक्त आणि उत्तम गायिका आहे. तर हे सगळं वर्णन इथे येतं. आता पुढे जाऊ आपण. पहिल्या ब्लाऊजचे 200 रुपये आज तर तिने दिले होते ना. मग 1969 मध्ये त्यांनी ईशोपनिषद आपल्या इस्कॉन प्रेसच्या माध्यमातून प्रसिद्ध केलं आणि जून 30 ला त्यांनी काय केलं, नेक्टर ऑफ डिव्होशन म्हणजे भक्तिरसामृत सिंधू जे आहे तर ते म्हणजे त्याचं लिखाण पूर्ण केलं. म्हणजे आता त्यांनी ग्रंथ लिखाणावरती भर दिला होता. आणि जुलै 16 ला त्यांनी काय केलं, रुक्मिणी द्वारकानाथ म्हणजे जे मंदिर आहे तिथं विग्रह स्थापन केले 1969 साली, म्हणजे लॉस एंजल्स मध्ये प्रचार प्रसार करून तिथे त्यांनी रुक्मिणी द्वारकानाथ नावाच्या अर्चविग्रहांचं प्राणप्रतिष्ठा केली. आणि डिसेंबर 14 मध्ये राधा लंडनेश्वरा म्हणजे मी जे सांगितलं आता, तर ते डिसेंबर 14 ला 1969च्या म्हणजे ते त्यांच्या नवीन इमारतीमध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आता पुढे जाऊ आपण. हा, आता मॉस्कोला गेले. आता रशियामध्ये श्रील प्रभुपाद यांनी पाऊल टाकलं. आता रशियामध्ये आपले सर्वात जास्त इस्कॉनचे भक्त आहेत बरं का. आणि मग तिथं प्रोफेसर कोटोस्की त्यांना ते भेटले आणि मग आता तिथं म्हणजे एक अत्यंत तरुण असा जो होता तरुण रशियन तरुण होता, तर त्यांना ते भेटले. त्याचं नाव होतं इवॉन. आणि तो कृष्ण कॉन्शियस म्हणजे तो अत्यंत कृष्ण भावनाभावित भक्त बनला. त्याला 4 दिवसात त्यांनी तयार केलं आणि ह्याची खूप मोठी कथा आहे. तर इथून पुढचा भाग आहे आपण पुढच्या आपल्या ह्याच्यात घेऊया, कारण आता रशियातला प्रचार प्रसार फार महत्वाचा आहे. श्रील प्रभुपादांच्या जीवनातला फार महत्वाचा टप्पा होता आणि त्याद्वारे इस्कॉनला सगळ्या जगभर मान्यता मिळायला कशा पद्धतीने मदत झाली, तर ते सगळं आपण खूप सखोलमध्ये समजून घेऊ पुढच्या आपल्या क्लासमध्ये. आणि त्याचबरोबर जुहू टेम्पल केस म्हणजे जुहू टेम्पलचा लढा श्रील प्रभुपाद कसे लढले, म्हणजे खूप रोमांचकारी हा लढा आहे. आणि ह्यातून आपल्याला समजेल की भक्तांनी कशा पद्धतीने आपलं योगदान दिलेलं आहे, की म्हणजे अगदी पोलिसांचा मार खाण्यापासून वेगवेगळ्या गुंडांच्या कडून त्रास देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी भक्तांनी सहन केल्या श्रील प्रभुपादांचे जे अनुयायी होते त्यांनी. आणि कशा पद्धतीने जुहू चौपाटीचं आपण जे मंदिर पाहतो तर ते कसं उभं राहिलं, ह्याचा मोठी म्हणजे मोठी संघर्षमय गाथा आहे, ती आपण पुढच्या आपल्या क्लासमध्ये पाहणार आहोत. आणि श्रील प्रभुपादांचं पुढचं कार्य जे आहे ते आपण उर्वरित जे म्हणजे भाग आहे पार्ट 2 चा, तो आपण पुढच्या क्लासमध्ये पाहूया. आता आपण इथे थांबूया. कोणाला काही शंका असेल तर आपण सांगूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप